ही लढाई आहे घराणेशाही विरोधातली, ही लढाई आहे भ्रष्टाचाराच्या विरोधातली, ही लढाई आहे धनदांडग्यांच्या विरोधातली, ही लढाई आहे दहशतवादाच्या विरोधातली, ही लढाई आहे तुमची आमची सर्वांचीच। म्हणून तुमच्या आमच्यातलाच एक कार्यकर्ता आदरणीय संदेशभाई पारकर ही लढाई आतुरलेला आहे आणि याला साथ देत आहेत काँग्रेस, शरदचंद्र पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि आप। मी विनंती करते आपच्या ताम्हणकर जिल्हाध्यक्ष यांना आपण आपले विचार संबोधित करावेत। महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज थोड्याच वेळात या ठिकाणी ज्यांचं आगमन होणार आहे ते महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि 20 तारीखला या मतदारसंघातून आपल्या हक्काचा उमेदवार विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी सज्ज झालेले आणि या ठिकाणी आज उपस्थित असलेले आपण सर्व शिवसैनिक, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते बंधू भगिनी हो, मित्र हो, गेल्या 10 वर्षाचा या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर विकासाला 50 वर्ष मागे नेऊन ठेवणाऱ्या या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी बदलण्याची आज खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे। या मतदारसंघात मच्छीमारांचे प्रश्न आहेत, आंबा बागायतदारांचे प्रश्न आहेत, काजू बागायतदारांचे प्रश्न आहेत, रोजगाराच्या बाबतीत तर आपली फार दयनीय अवस्था आहे। इथल्या आरोग्य व्यवस्थेची जर अवस्था पाहिली तर बाजूच्या या उपजिल्हा रुग्णालयामध्ये जाऊन पहा, तुमच्या लक्षात येईल की काय स्थिती या मतदारसंघातील आरोग्य व्यवस्थेची झालेली आहे। कोल्हापूर असेल, गोवा असेल किंवा मुंबई असेल, या ठिकाणच्या आरोग्य सुविधांचा लाभ इथल्या लोकांना घ्यावा लागतो नाविलाजास्तव आणि वाटेत जाता जाता अनेक वेळा अनेकांचे प्राण गेल्याची स्थिती या भागातल्या लोकांची झाली आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून येत्या 20 तारखेला ही भाकरी आपल्याला परतवावी लागेल। मित्रांनो, रोजगाराची स्थिती जर आपण या जिल्ह्यातली पाहिली तर मोठ्या प्रमाणावर मत्स्य उद्योग असेल किंवा इथला बागायतीमधून पिकणारा आंबा असेल, यावर प्रोसेस करणारे उद्योग उभे करून या ठिकाणी रोजगाराच्या संधी निर्माण करणं शक्य होतं। मात्र गेल्या 10 वर्षात दुर्दैवाने हे या मतदारसंघात किंवा या जिल्ह्यामध्ये झालेलं नाही। आताच उल्लेख झाला 30 वर्षाच्या सत्तेचा, या जिल्ह्यामध्ये 30 वर्ष एका विशिष्ट घराण्याची सत्ता आहे। मात्र या 30 वर्षाच्या कालखंडात या जिल्ह्याचा इतिहास बदलण्याची पद्धत मात्र या एकाही लोकप्रतिनिधीमध्ये नव्हती आणि ती करण्यात आली नाही आणि दुर्दैवाने त्याचमुळे आज या मतदारसंघातली जनता सज्ज झाली आहे। एक सर्वसामान्यांचा आवाज आणि सर्वसामान्यांमधला माणूस संदेशभाई पारकर यांना विधानसभेमध्ये पाठवण्याची आता खऱ्या अर्थाने वेळ आली आहे। म्हणून मी आपल्याला विनंती करतो, आपला जास्त वेळ घेणार नाही, येत्या 20 तारीखला 3 नंबरचं मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबूया आणि संदेश पारकर यांना विधानसभेमध्ये पाठवूया आणि आपल्या हक्काचा माणूस विधानसभेमध्ये पाठवून या विकासाचं गेल्या 10 वर्षात रखडलेलं गाडा आहे ते पुढे नेण्यासाठी प्रयत्न करूया अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद विवेकजी। आता आपल्याला संबोधित करतील इर्शादभाई शेख, काँग्रेसचे जिल्हा प्रमुख। या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार संदेशभाई पारकर यांच्या प्रचारार्थ इथे आयोजित केलेल्या सभेला उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते गौरीशंकर खोत, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, माजी आमदार परशुराम उपरकर, आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि समोर बसलेले आपण आणि पत्रकार बंधूंनो, ही निवडणूक जी 20 तारीखला होत आहे, निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव असं म्हटलं जातं। कारण आपल्याला 5 वर्षामध्ये एकदाच अधिकार मिळतो की आपल्याला पाहिजे असलेला योग्य उमेदवार विधानसभेत पाठवायचा आणि आपल्या भागाचा विकास त्याच्या मार्फत करून घ्यायचा। पण खरंच या जिल्ह्याचा विकास झालाय का? मागील 30-35 वर्ष या जिल्ह्याच्या मतदारांनी, आपण सगळ्यांनी कोणाला तरी अमर्याद सत्ता दिली। तुम्ही सांगाल ते धोरण आणि तुम्ही बांधाल ते तोरण, अशा प्रकारची अमर्याद सत्ता तुम्ही दिली। परंतु ही अमर्याद सत्ता घेऊन ज्यांना तुम्ही अमर्याद सत्ता दिली त्यांनी या भागाचा विकास केला काय? तुमच्या मतांच्या भरभरून दिलेल्या आशीर्वादाने
ते मुख्यमंत्री झाले, केंद्रात मंत्री झाले, महाराष्ट्रात मंत्री झाले, विरोधी पक्षनेते झाले, अनेक पदे भूषवली, परंतु या जिल्ह्याचा विकास झाला का? मला तुम्हाला विचारायचं आहे की या जिल्ह्याचा खरंच विकास झाला का? जर खरंच या जिल्ह्याचा विकास झाला असता तर या जिल्ह्यातल्या रुग्णांना कणकवलीला आणि गोव्याला का जावं लागलं असतं? मग या जिल्ह्यातल्या रुग्णांना या जिल्ह्यामध्येच उपचार का होत नाही? या जिल्ह्याची शिक्षणाची परिस्थिती काय? आज प्राथमिक शाळा बंद पडायला लागल्यात, प्राथमिक शाळांमध्ये शिक्षक नाहीत. एका बाजूला डीएड बेरोजगार असलेले आंदोलन करतायत, उपोषण करतायत, त्यांना नोकऱ्या नाहीत, आणि दुसऱ्या बाजूला शाळांमध्ये शिक्षक नाही, अशी गोंधळाची परिस्थिती आहे. ही परिस्थिती या नेतृत्वाने बदलली का? रोजगाराच्या संधी या जिल्ह्यामध्ये आहेत का? या जिल्ह्यामध्ये 500 लोकांना शाश्वत रोजगार मिळेल अशा प्रकारचा एखादा तरी उद्योग आहे का? आपल्या जिल्ह्यातील हजारो युवक युवती आज गोव्यामध्ये नोकरीला जातात. का नोकरीला जातात? आपल्या जिल्ह्यामध्ये नोकरीची संधी नाही, आपल्या जिल्ह्यामध्ये नोकऱ्या मिळत नाही, म्हणून आपल्या जिल्ह्यातले युवक युवती रोजचा जीवघेणा प्रवास करून गोव्यामध्ये तुटपुंजा पगारावर नोकरी करण्यासाठी जातात. हे पाप कोणाचं आहे? मग हे सगळं झालं नसेल या जिल्ह्यामध्ये तर या जिल्ह्याचा विकास कुठला झालेला आहे? हा अदृश्य विकास आम्हाला दिसत नाही आहे, आणि तुम्हाला तरी दिसतो का? तर अशा प्रकारचा विकास न केलेल्या, या जिल्ह्याला काही न दिलेल्या अशांनाच पुन्हा पुन्हा निवडून द्यायचं का? आज फक्त हे जे नेतृत्व आहे या नेतृत्वाला तुमच्या विकासाचं पडलेलं नाहीये, आपल्या कुटुंबाच्या विकासाचं पडलेलं आहे. कुटुंबाचा विकास झाला म्हणजे ते जिल्ह्याचा विकास झाला असं समजतात. यांच्याच घरात सगळी पदं पाहिजेत, सगळ्या आमदारक्या यांच्याच घरात पाहिजेत, बाकी कार्यकर्ते नाहीत का? इथे भाजपचे कार्यकर्ते असतील तर त्यांना विचारायचं आहे, तुम्ही तुमच्यातलं कोणी लायक उमेदवार नाही का? की कुडाळ मालवणमध्ये पण हेच, कणकवलीमध्ये पण हेच, खासदार पण हेच. तर हे कुठेतरी बदलायला पाहिजे ना की नाही? त्यामुळे आपल्याला जो उमेदवार दिलेला आहे संदेश पारकरांच्या रूपाने, संदेश पारकर यांना मी लहानपणापासून ओळखतो, कॉलेज जीवनापासून ओळखतो. त्यांनी NSY या काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेपासून आपल्या राजकारणाची सुरुवात केली. संघर्षातून घडलेला कार्यकर्ता, संघर्षातून घडलेला नेता म्हणून संदेश पारकरांकडे बघितलं जातं. आज कणकवली मतदारसंघातल्या मतदारांना वाटतं की संदेश पारकरांसारखा आमदार झाला पाहिजे, तळागाळात झटणारा, सगळ्यांच्या सुखदुःखाला धावून येणारा तुमच्यातला एखादा आमदार झाला पाहिजे असं कणकवली मतदारसंघातल्या मतदारांना वाटतं. त्यामुळे संदेश पारकर सारख्या अशा तळागाळातल्या कार्यकर्त्याला, तुमच्या खांद्यावर हात टाकणाऱ्या, तुमची मायेने विचारपूस करणाऱ्या, तुमच्यात मिसळणाऱ्या कार्यकर्त्याला विधानसभेत पाठवूया अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि आपल्याला काही योजना ज्या आहेत, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जे काही आपला अजेंडा म्हणजे जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे, तो त्या जाहीरनाम्यामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. 20 तारीखला निवडणूक झाल्यानंतर 23 तारीखला निकाल लागेल आणि महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आजची परिस्थिती पाहिली असता महाविकास आघाडीच्या 180 पेक्षा जास्त जागा निवडून येणार आहेत. त्यामुळे यापुढे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणारच आहे, याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये दुमत नाही. हे सरकार आल्यानंतर जो जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे त्या जाहीरनाम्यामध्ये काय देण्याचं वचन दिलंय महाविकास आघाडीने ते तुम्हाला मी काही गोष्टी सांगतो. मगाशी व्यासपीठावरून कोणीतरी सांगितल्या काही गोष्टी, परंतु काही राहिलेल्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. की महिलांना 3,000 रुपये दिले जाणार आहेत, हे बरोबर आहे, पण त्याचबरोबर 6 सिलेंडर वर्षाला 500 रुपयामध्ये दिले जाणार आहेत. 500 रुपयामध्ये 6 सिलेंडर आपल्याला वर्षामध्ये मिळणार आहेत. महिलांना हे 3,000 रुपये दिले जाणार आहेत. ते कधी दिले जाणार आहेत? निवडणुकीनंतर. विधानसभेची निवडणूक झालेली असेल, नवीन सरकार आलेलं असेल महाविकास आघाडीचं, तेव्हा तुम्हाला 3,000 रुपये दिले जातील. परंतु आता जे लाडकी बहीण म्हणून 3,000 रुपये दिले गेलेत, ते 1,500 रुपये दिले गेलेत. ते कधी दिले गेलेत? ज्या वेळेला लोकसभेला महाराष्ट्रामध्ये यांना मोठ्या प्रमाणामध्ये मार खावा लागला. 48 पैकी 31 जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या. मतांची झाली कडकी, लोकसभेला मतांची झाली कडकी, तेव्हा बहीण झाली लाडकी.
त्यामुळे मतं मिळवण्यासाठी बहिणीला लाडकेपण दिलेलं आहे. अशा प्रकारचं लाडकेपण बहिणींना पाहिजे का? मतं आता त्यांचे जे नेते आहेत ते भाषणामधून सांगतात आम्ही तुम्हाला 1500 रुपये दिलेत, मतं आम्हालाच दिली पाहिजेत, मतं आम्हाला नाही दिली तर तुमचे पैसे परत घेणार, अशा प्रकारच्या ते वल्गना करतायत. म्हणजे हे तुम्हाला मदत दिली आहे की लाच दिली आहे? मतं मिळवण्यासाठी जर लाच दिली असेल तर हे 1500 रुपये घेऊन 1500 रुपयाची लाच घेऊन तुम्ही त्यांना मतदान करणार आहात का? आमच्या कोकणी महिला किंवा सिंधुदुर्गातल्या महिला अशा लाचेला बळी पडणार नाहीत. आणि त्यांना माहिती आहे की फक्त मतांसाठी हे पैसे देण्याचं नाटक या मिंदे सरकारने केलेलं आहे. त्यामुळे या लाडक्या बहिणीची योजना आपल्या स्त्रियांना मान्य झालेली नाही आहे. त्यामुळे यापुढे अशा प्रकारच्या फसव्या योजनांना आपले मतदार बळी पडणार नाही आहेत. त्यानंतर मी युवकांसाठी सांगतो की ज्या युवकांना पदवीधर आहेत पण नोकरी मिळालेली नाही आहे अशा युवकांना 4000 रुपये बेकारी भत्ता देण्याचं वचन आपल्या महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचं सरकार जे तुमच्यासाठी झटणार आणि जे बोलतं ते करून दाखवणार. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो की आता महाराष्ट्रामध्ये एक खूप फेक नेरेटिव्ह चालवला जातोय की काँग्रेस आश्वासनं देतं परंतु ते पूर्ण करत नाही. ज्या जी आश्वासनं तेलंगणामध्ये दिली गेली होती, कर्नाटकमध्ये दिली गेली होती, हिमाचलमध्ये दिली गेली होती, त्या सगळ्या योजना चालू आहेत. तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. त्याची आकडेवारी सुद्धा मी तुम्हाला दिली असती परंतु इथून देण्याला आता वेळ नाही आहे. पण ह्या सगळ्या योजना काँग्रेसने त्या राज्यामध्ये चालू केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीने हा जो जाहीरनामा तुम्हाला दिलेला आहे महाराष्ट्रासाठी, ह्या योजना सुद्धा तुम्हाला दिल्या जातील. आता तुम्हाला शेतकऱ्यांसाठी 3 लाखाचं पर्यंतचं कर्ज माफ करण्याचं वचन दिलेलं आहे आणि जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचं वचन दिलेलं आहे. पूर्वी सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार 2.5 वर्षापूर्वी होतं. त्यावेळेला महाविकास आघाडी सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली आहे, 50 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान दिलेलं आहे. त्यामुळे आपण महाविकास आघाडी सरकार आपल्यासाठी कटिबद्ध आहे. त्यामुळे या भागातून जे आपले उमेदवार दिलेले आहेत संदेश पारकर, ते संदेश पारकर साहेबांना मशाल या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून 20 तारीखला आपण विधानसभेत पाठवा अशी आपल्याला नम्र विनंती करतो आणि माझे 2 शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आपल्या समोर सभेला संबोधित करतील शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते गौरीशंकर खोत साहेब. विनंती आहे साहेब आपण संबोधित करावं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले कुडाळचे आमदार वैभव नाईक, इर्शाद शेख, आमचे मित्र आणि माजी आमदार उपरकर आणि सगळेच व्यासपीठावरील सन्माननीय सगळ्या पक्षांचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी, या सभेसाठी उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, 6 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झालेली आहे. या लोकसभेच्या निवडणुकीत 400 पारच्या नाऱ्याला पेकाटात लाद घालायचं काम महाराष्ट्राने आणि पुऱ्या हिंदुस्थानने केलेलं आहे. त्यामुळे भाजपवाले आणि त्यांची जी महायुती आहे ते इथे चवताळलेले आहे आणि वाटेल ते आरोप उमेदवारांवर आणि पक्षावर करत चाललेले आहे. खरं तर अजित पवार असून देत, हसन मुश्रीफ असून देत, तटकरे असून देत, नवाब मलिक असून देत, नारायण राणे असून देत किंवा आणि कोणी असून देत, या सगळ्यांवर स्वतः मोदी, सोमय्या आणि भर विधानसभेत फडणवीसांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेले होते. हे सगळे भ्रष्टाचारी एका पक्षात जमा झालेले आहेत आणि आज महाराष्ट्राला लुटण्यासाठी हे एकत्र झाले आहेत असं मला वाटतं. या लोकांना आपण इथून खुर्चीवरून खाली नाही खेचलं तर हे महाराष्ट्र अख्खा खाऊन टाकते. यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातही पैसे खाल्ले. 8 महिन्यात उभा झालेला 2.5 कोटीचा पुतळा पडला. त्याच्यामधला कलाकार तो आपटे आणि RCC वाला, त्याला अजूनही जामीन झालेला नाही. मर्डरच्या केसच्या माणसाला जामीन होतो
पण त्या कलाकाराला जामीन झाला नाही, कारण सत्य येऊन तो बाहेर सांगेल 2.5 कोटी मधले फक्त 26 लाख या दोघांना मिळालेले आहेत. बाकीचे पैसे कुठे गेले, हा पुतळा कसा पडला, याचा युतीचं सरकार आल्यानंतर शोध घेतला जाईल. आणि जे कोण आत असतील, या भ्रष्टाचारात असतील, त्यांच्या हातात बेड्या ठोकून यांना जेलमध्ये टाकण्याचं काम युती सरकार करेल याची खात्री बाळगा. अरे एखाद्याला सत्ता पाहिजे म्हणजे किती वर्ष सत्ता पाहिजे? ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा बँक, शिवसेना, काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, विधानसभा, मंत्री, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, अशी 90 पासून 34 पर्यंत नारायण राणेंना आम्ही संधी दिली. 34 वर्षात तुम्ही विकास करू शकला नाहीत. ज्या अर्थात तुम्ही सांगता आम्ही विकासासाठी उभे आहोत, तुम्हाला केंद्रीय मंत्री केलं गेलं. जर 34 वर्षे या जिल्ह्याने तुम्हाला दिली असतील तर याच्या पुढचं 1 मिनिट सुद्धा यांना देणं म्हणजे आपल्या आयुष्यातल्या 34 वर्षाप्रमाणे पुढचा वेळ फुकट घालवण्यासारखा आहे. तुम्हाला माहित असेल, इकडे एका इंजिनियरच्या अंगावर चिखल ओतला होता नितेश राणेने, इथल्या आमदाराने, माहित आहे ना, पाणी गळतं म्हणून ब्रिज मधून, हायवेच्या. आणि नंतर तिकडे गगनबावडा घाटाला बांधकाम मंत्री असताना चंद्रकांत पाटील आणि नितेश राणेने आमदार म्हणून खात्री दिली होती की 20 दिवसात आम्ही हा गगनबावडा घाट पुरा करतो. आज 50 किलोमीटर फिरून लोकांना यावं लागत आहे. मग माल वाहतूक असेल, प्रवासी वाहतूक असेल, रुग्णांची वाहतूक असेल. तुमचं सरकार आहे ना, केंद्रात आहे, राज्यात आहे. तुम्ही लाडक्या बहिणींना पैसे वाटता ना, मग इथे सुद्धा पैसे घातले गेले पाहिजे. हा रस्ता रिपेअर झाला पाहिजे. तो तुमच्याकडून होऊ शकत नाही. तुम्ही लाडक्या बहिणींचा विचार केला तेव्हा लाडक्या आईचा आणि आजीचाही विचार करायला पाहिजे होता, ज्या निराधार असतात. ज्यांचं वय 60च्या वर आहे, त्यांना खरी तर मदतीची गरज असते. त्यांचा विचार का नाही केला ते सुद्धा लोकांना समजायला पाहिजे. येणारं युती सरकार पूर्ण कुटुंबाची काळजी घेईल. आघाडी सरकार पूर्ण कुटुंबाची काळजी घेईल याची मी तुम्हाला खात्री देतो. अनेक गोष्टी आहेत ज्या बोलल्या पाहिजेत. वेळ अपुरा आहे. उद्धवजी येणार आहेत, बाकीचे वक्ते बोलायचे आहेत, त्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. पण काही गोष्टींचा इकडे उल्लेख केला पाहिजे. तुम्ही 1,500 देता, पण ग्रॅज्युएट झालेल्या मुलाला नोकरी मिळत नाही. जवळजवळ 2.5 लाख सरकारी नोकऱ्या भरायच्या आहेत. एसटीचं खाजगीकरण होत आहे, बीएसटीचं खाजगीकरण होत आहे, सरकारचं खाजगीकरण होत आहे, कारखाने बाहेर जात आहेत. आम्हाला 750 किलोमीटरची रेल्वे आहे, मुंबई गोवा हायवे आहे, सह्याद्री आहे, समुद्र आहे. हा जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर करून घेतलेला आहे शिवसेनेची सत्ता असताना केंद्रात आणि राज्यामध्ये. आणि आम्हाला अपेक्षा होती एखादा पर्यटनाचा व्यवसाय तुम्ही इथे आणाल, पण तुम्ही आणायला काय निघालात? बारसू आणि जैतापूर. आणि सांगता काय की याने विकास होणार आहे. मग हा पर्यटन जिल्हा जाहीर का केला होता? आणि राणे साहेब, तुम्हाला आम्ही जिल्ह्यात सत्ता दिली, राज्यात सत्ता दिली, केंद्रात सत्ता दिली, तुम्ही त्या सत्तेचा उपयोग आमच्यासाठी काय केलात ते सांगा. तुम्ही लोकांचे कंत्राटदारी काढत जाता. वैभव नाईकांवर सुद्धा ते बोललेत की हा कंत्राटदारांचा आमदार आहे. वैभव नाईकांची तुम्ही गेल्या 2.5 वर्षापूर्वी चौकशी लावली लाचलुचपत प्रतिबंधक खात्याखाली. आज 2.5 वर्ष झाली, एकही आरोप तुमचं सरकार सिद्ध करू शकलं नाही. उलट पक्षी वैभव नाईक स्वतः मोर्चा घेऊन कुडाळच्या एसीबीच्या कार्यालयावर त्यावेळेला गेले होते. पण तुमच्यावर जे आरोप लावले किरीट सोबयाने, त्याचं काय झालं ते एकदा येऊन लोकांना सांगा. तुमची जी संपत्ती कोट्यावधी हजारो कोटीत गेली ती कशी गेली ती सांगा. 90 सालात मी या मतदारसंघात राणेंचा प्रचार करत होतो, मला माहित आहे. तेव्हा आम्ही प्रचारात सांगायचो की सगळ्यात जास्त इन्कम टॅक्स भरणारा माणूस कोण असेल तर विजय नाईक, म्हणजे वैभव नाईकांचे वडील. आज त्यांची 3री पिढी आहे. घरातले सगळे व्यावसायिक आहेत. आणि तुमच्या पिढीत पहिल्या पिढीची साधन संपत्ती आलेली आहे. ती कशी आली ना, असा कुठचा उद्योग तुम्हाला जमलाय जो आम्हाला गरिबांना जमत नाही, ते एकदा भाषणातून सांगा, मग बरं वाटेल. काही नाही, यांना फक्त सत्ता पाहिजे आहे.
दुसऱ्याने पक्षांतर केलं तर तो झाला काय, तो गद्दार. आणि यांच्या मुलाने आज भाजपमधून तिकिटासाठी शिंदे गटात गेला, तो गद्दार नाही. हे शिवसेनेमधून काँग्रेसमध्ये गेले, गद्दार नाहीत. काँग्रेसमधून बीजेपीत गेले, गद्दार नाहीत. स्वाभिमान कुठे घाण ठेवला त्याचा पत्ता नाही. तुम्ही लोकांवर टीका करता, लक्षात घ्या तुम्ही पूर्ण बरबरटलेले आहेत. तुम्हाला शुद्ध करायला गंगेचं पाणी सुद्धा पुरेसं पडणार नाही. तेव्हा सिंधुदुर्गवासियांनी लक्षात घ्यावं की या लोकांना हटवणं याच्यातच आपला विकास आहे. महाविकास आघाडी मध्ये शिवसेना एक घटक पक्ष आहे आणि शिवसेनेने मराठी माणसांसाठी काय काय केलेलं आहे आपल्या सगळ्यांना माहित आहे. ती मी काय सांगायची गरज नाही. वेळ झालेला आहे. या ठिकाणी अनेक वक्त्यांना बोलायचं आहे, त्यामुळे मी माझं भाषण आवर्त घेतो आणि तुम्हा सगळ्यांना एक विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्ह्यामधील तीनही उमेदवारांना पूर्ण बहुमताने आपण निवडून आणा. घरी जा, असेच जाऊ नका. आजूबाजूच्यांना जे काय ऐकलात ते सांगा. मुंबईत जे तुमचे नातेवाईक असतील त्यांना आजपासून फोन करा. निवडणुकीसाठी येण्याची विनंती करा. ती येतील अशी व्यवस्था करा. जास्तीत जास्त मताने संदेश पारकर निवडून आले पाहिजेत. गेल्या 30 वर्ष नारायण राणेंचा विरोधक आणि एक खंदा आणि लढवय्या उमेदवार म्हणून संदेश पारकरांची ओळख आहे. ती ओळख कायम ठेवण्यासाठी तुमच्या मताची गरज आहे. एवढी विनंती करून आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जिल्हा बँकचे माजी उपाध्यक्ष आणि जिल्हा परिषदचे अध्यक्ष माजी आदरणीय सतेजी सावंत, जिल्हा समन्वयक यांना विनंती करते आपण सभेला संबोधित करावं. या मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय शरद कोळी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, उद्याच्या 20 तारीखला होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य उमेदवार विरुद्ध घराणेशाही अशा उमेदवाराची या ठिकाणी निवडणूक होऊ घातलेली आहे. अत्यंत ही निवडणूक अटीतटीची होणार आहे आणि निश्चितच मला वाटतं या ठिकाणी कुडाळ मालवणचे आमदार वैभवजी नाईक सुद्धा आहेत. दोनच मतदारसंघाची आपण जर तुलना केली, कणकवली मतदारसंघ आणि कुडाळ मतदारसंघ, तर कुडाळमध्ये ज्या पद्धतीने वैभवजी नाईक यांनी सर्वसामान्य जनतेमध्ये आपलं स्थान निर्माण केलेलं आहे, विकास कसा असावा याचं कोणता आदर्श मॉडेल असेल तर कुडाळ मालवणचा मतदारसंघ. सन्माननीय वैभवजी नाईक यांच्याकडे कोणतीही सिक्युरिटी नाही आहे, बॉडीगार्ड नाही आहेत किंवा बाउन्सर पण नाही आहेत. आणि उलट कणकवली मतदारसंघामध्ये सामान्य जनता इथल्या आमदाराजवळ सुद्धा जायला फार कार्यकर्त्यांची वशिलेबाजी करावं लागते. ही या ठिकाणची वस्तुस्थिती आहे. आज या ठिकाणी राणे कुटुंब सांगतायत की आम्ही या 34 वर्षामध्ये या जिल्ह्याचा, या मतदारसंघाचा विकास केला. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा सांगतायत एकंदरीत देवगड तालुक्यामध्ये विचार केला, व कणकवली असेल, मालवण असेल, याही तालुक्यांचा विचार केला तर गेले 30 ते 35 वर्ष भारतीय जनता पक्षाचे ज्या ठिकाणी आमदार आहेत, आज देवगडच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडू शकलेला नाहीये. या भागाची धरणं जी आहेत, नितेश राणे यांचं विकासाचं मॉडेल जर आपल्याला पाहायचं असेल तर कणकवली तालुक्यातील 22 किलोमीटर वरती जे नरडवे गाव आहे, या नरडवे गावामध्ये नितेश राणे यांचं विकासाचं मॉडेल आपल्याला पाहता येईल. आजही त्या ठिकाणी डांबरीकरण झालेलं नाहीये. ज्या गावामध्ये 1500 कोटीचा धरण प्रकल्प होतोय त्या ठिकाणी साधं आज पिण्याचं पाणी मिळत नाही, पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे. नितेश राणेंनी जे प्रकल्प आणले, स्वतः आणू नये, शासकीय योजनेतून आणू नये, ते प्रकल्प आज या मतदारसंघामध्ये बंद पडलेले आहेत. आज देवगडचा आंबा असेल, कणकवली वैभववाडीमधील आंबा बागायतदार असतील किंवा काजू बागायतदार असतील, पूर्णपणे आज या ठिकाणी अडचणीत आलेले आहेत. आज आंबा आणि काजू विम्याच्या संदर्भात ज्या काही अडचणी होत आहेत किंवा विमा कंपनी जी काही
फसवणूक करते आहे, या फसवणुकीमध्ये इथल्या आमदाराचा कुठेही लक्ष नाहीये. त्यांचा एकच लक्ष यामध्ये जो असेल की जी जी कामं या मतदारसंघात ठेकेदारांना दिली जात आहेत त्या ठेकेदारांकडनं कमिशन घेणं हा एक कलमी कार्यक्रम इथल्या आमदाराचा आहे. मला माझ्या माहितीप्रमाणे आज बावडा घाट ज्याला नॅशनल हायवेचा दर्जा आहे जवळजवळ 11 महिने बंद आहे. मला वाटतं हे एक कलमी कार्यक्रम त्यांचा आहे की रस्ता बंद आहे. ह्या मतदारसंघामधील एक जरी रस्ता नितेश राणे यांनी खड्डेमुक्त असा रस्ता त्यांनी अर्धा किलोमीटरचा दाखवण्याचं काम केलं तर निश्चित आम्ही त्याचा या ठिकाणी सत्कार करू. एकही रस्ता ग्रामीण भागातील आज या ठिकाणी खड्डेमुक्त ते या ठिकाणी करू शकलेले नाही आहेत. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. ह्या मतदारसंघामध्ये फक्त टीका टिप्पणी करणं आणि सांगणं की मशिदीवरचे भोंगे उतरले पाहिजे. जनतेचं म्हणणं असं आहे की ह्यांचा 10 वाजता जो मशिदी ह्यांचा भोंगा जो चालू होतो संजय राजाराम राऊत असा जो चालू होतो तो पहिला यांचा भोंगा यांनी बंद करावा. इथल्या जनतेला विकास कसा करणार फक्त टीका टिप्पणी करण्याचं काम जे आहे ते त्यांनी बंद करावं आणि ते बंद स्वतःहून करत नाही म्हणून उद्याच्या 20 नोव्हेंबरला इथली जनता त्यांचा या ठिकाणी असलेला भोंगा बंद केल्याशिवाय राहणार नाही आहे. आमचे उमेदवार या ठिकाणी संदेश पारकर यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारची टीका करतात. काही त्यांनी डमी उमेदवार उभे केलेले आहेत. डमी उमेदवाराच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते टीका करतायत आणि कालच त्यांची प्रेस वाचली मी की संदेश पारकर यांचं मी कर्ज भरलं. मला वाटतं तर संदेश पारकरांचा कर्ज भरणारा माणूस या जिल्ह्यातील 7,500 दूध उत्पादक शेतकऱ्यांचे 2,78,00,000 रुपये थकीत का ठेवले आहेत हे नितेश राणेंनी जाहीर करावं आणि उद्याच्या 18 नोव्हेंबरच्या आत त्यांनी या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे 2,78,00,000 रुपये भरावे आणि नंतर त्यांनी इतरांची जी काय कर्ज आहे त्या परतफेडीवरती त्यांनी दावा करावं किंवा टीका करावी आणि म्हणून उद्या त्यांनी 18 नोव्हेंबरच्या ते दुधाचे पैसे द्यावेत आणि नंतरच त्यांनी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे मतं मागण्याचा प्रयत्न करावा अशी मी विनंती करतोय. आणि जिल्ह्यातील या मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी सांघिकपणे काम करून सन्माननीय संदेशभाई पारकर यांना या ठिकाणी आपण प्रचंड मताधिक्याने निवडून देऊया एवढी मी आपल्याला विनंती करून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या सिंधुदुर्गचं वैभव आदरणीय वैभवजी नाईक साहेब आपल्याला संबोधित करतील. विनंती आहे वैभवजी आपण सभेला संबोधित करावं. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून शिवसेना प्रमुख आणि आम्हा सर्वांचं दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी महाविकास आघाडीचे उमेदवार संदेशजी पारकर यांच्या उद्धवजींच्या जाहीर प्रचार सभेसाठी उपस्थित असले शिवसेनेचे उपनेते गौरीशंकर खोत ब्रिगेडियर ज्यांनी नुकताच शिवसेनेमध्ये उद्धवजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रवेश केला ते ब्रिगेडियर सुधीरजी सावंत, शिवसेनेचे माजी आमदार आणि उद्धवजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये सक्रिय काम करणारे परशुरामजी उपरकर, अतुलजी रावराणे, व्यासपीठावरचे माझे सर्व सहकारी आणि ज्यांना खरं तर त्याच भाषेत उत्तर देण्याची ज्यांची प्रथा आहे ते माझे सहकारी शरद कोळी आणि उपस्थित आपण सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो. खरं तर सामान्य एखादा कार्यकर्ता उभा राहिला तर सामान्य जनता कशी निवडणूक हातात घेते ही निवडणूक ही या दृष्टीने या ठिकाणी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्याची उपस्थिती या ठिकाणी दिसून येते की संदेश पारकर सारख्या एका लढवया कार्यकर्त्याला गेले 30 वर्ष जो रस्त्यावर उतरतोय, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होतोय, लोकांच्या अन्यायाविरुद्ध उभा राहतोय, अशा सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी आपण गेले 15 दिवस मोठ्या तडफेने आणि मोठ्या जिद्दीने या ठिकाणी काम करताय. मला निश्चित खात्री आहे की 20 तारीखला आपली सर्वांची मतं आणि या मतदारसंघातील मोठे आधिक्य या ठिकाणी संदेश पारकर यांना मिळेल. खरं तर गेले 2.5 वर्ष भारतीय जनता पार्टी आणि गद्दारांचं सरकार आहे. या सरकारने सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काय दिलं याचा खरं तर आपण सर्वांनी निवडणुकीच्या आधी विचार केला पाहिजे. कालच्या लोकसभेनंतर जी काय परिस्थिती झाली ती आपण बघताय.
की जी दडपशाही थांबली होती ती आता पुन्हा दडपशाही उभी राहिलेली आहे. जो गुन्हेगारीचा आलेख होता तो आता पुन्हा एकदा वाढायला लागलेला आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना माझी एकच विनंती आहे की एखाद्या कार्यकर्ता लढत असताना आपण तिथे थांबता कामा नये. मतदारांना विनंती आहे की जर ही लढाई आपण जिंकलो तर निश्चितपणे जे लोक काम करत नाहीत ते लोक घरात यापुढच्या काळामध्ये बसतील. आज आपला जास्त वेळ न घेता इथल्या आमदारांनी गेल्या 10 वर्षात काय काम केलं, कुठले प्रश्न सोडवलेत, एखाद्या मतदारसंघाचा महत्वाचा व्यापारी रस्ता असलेला बावडा घाट गेली 2 वर्ष बंद आहे ही वस्तुस्थिती आपण सगळेजण जाणताय. या जिल्ह्यामध्ये एखादा नवीन प्रोजेक्ट 2.5 वर्षामध्ये ते आणू शकले नाहीत हे सांगतायत. फक्त आणि फक्त घराणेशाही करायची आणि तुम्ही त्या घराणेशाहीच्या द्वारे लोकांना एकत्र आणून लोकांना वेगळेपण दाखवून या ठिकाणी पुन्हा एकदा सत्ता मिळवायची आणि या सत्तेला आपण लाथ मारली पाहिजे. आज आपला जास्त वेळ न घेता संदेश पारकर यांना पुन्हा एकदा आपला सगळ्यांचा विश्वास दाखवून संदेश पारकर यांना निवडून देण्याचं आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आमदार साहेब. आदरणीय जीजी, तुम्हा आम्हा सर्वांचे विनंती आहे आपण सभेला संबोधित करावं. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून आता ज्यांचे विचार ऐकायला आपण ऐकणार आहात ते सर्वांचे लाडके सन्माननीय उद्धव साहेब आणि आदित्य साहेब यांना अभिवादन करतो. ज्या उमेदवाराच्या प्रचाराला आपण इथे आलो आहोत त्या आपल्या सर्वांच्या घरातले आणि सर्व घरातल्या असलेल्या घराघरात पोचणारे सन्माननीय संदेश पारकर, त्याचबरोबर मालवण मतदारसंघाचे उमेदवार असलेले सन्माननीय वैभव नाईक, या व्यासपीठावर असलेले आता ज्यांनी प्रवेश केला ते कर्नल सावंत, खास तुमच्या आपल्या भाषेत सांगण्यासाठी आलेले सन्माननीय श्री कोळी, सतीश सावंत, गौरीशंकर खोत आणि मंचकावर बसलेले सर्व मान्यवर आणि आपण सर्व जमलेले गाववाल्यांना मी मुद्दाम मालवणीतून भाषण करणार आहे. कारण ते का मालवणीतून कळणार नाही, तुमका सर्वांका कळताला ते का कधी मालवणी जमलाच नाही. कारण मालवणी भागातून निवडून येणाऱ्या आमदाराक जर मालवणी येत नसात तर ते का घरात बसवण्याची गरज असा. जो मालवणी असा या झिलाक काय बापाशी पण मालवणी येणार नाही. बापूस 34 वर्ष या जिल्ह्यात काम करता पण कधी मालवणीतून बोललो नाही. त्या तुमका समजूसाठी मी आज या ठिकाणी बोललोय. आणि त्या बापसाक आणि दोन्ही जिल्ह्यांका माझा चॅलेंज की तुम्ही मालवणीतून भाषण करून दाखवा. आमच्या मालवणी लोकांका, गावागावातल्या खेड्याखेड्यातल्या लोकांका मालवणी समजता तुमका समजूतो नाही तर नारायणाने करीत जो लोकसभेत करताना आपण बघितलास भाषण काही लिहिलेला इंग्लिशमधून वाचता पण जेव्हा एखादो खासदार प्रश्न विचारता विटीक जाऊची गाडी कधी येताली ह्यो सांगता चर्चगेट काढल्या जाणारी गाडी मध्ये बघितलास ना. ह्या असलेल्या माणसांका, अडाणी माणसांका मालवणाचो काय संबंध नाही अशांका घरात पाठवची. आज या भागातलो उमेदवार 5 वर्षापूर्वी तुमच्याकडे येलो हात घेऊन हाताक देवा, आता हातवाले आमच्या बरोबर. 5 वर्षापूर्वी इलो आणि बापूस ज्यावेळी बापसावरती ईडीची धाड पडणार की त्याचे पैसे काळे पैसे बाहेर येणार त्या बापूस आणि आपल्या बापसान भारतीय जनता पक्षाच्या वॉशिंग मशीन मध्ये गेलो आणि शुभ्र झालो. नंतर आपल्या झिलाक घेतल्या, दोन्ही जिल्हांका आणल्या आणि जिल्हांका एका जिल्ह्यात 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी खासदार केल्या, एका जिल्ह्यात 10 वर्षापूर्वी आमदार केल्या, एक काँग्रेसमधून आणि आता बीजेपी मधून ह्यो आमदार आज झालो. आज भारतीय बीजेपी मध्ये काम करताना त्या असलेल्या घटक पक्षाच्या लोकांना पण वाटतं की याची भूमिका म्हणजे आमची भूमिका नाही. काल परवा टीव्हीवर बातमी बघितली आम्ही, सुनील तटकरेंनी सांगितले की जे असलेले भोंगे काढणार याची भूमिका आहे ते आमच्या पक्षाची भूमिका नाही. नितेश राणेला मनावर घेऊ नका, त्याचे विषय आमच्याशी जमत नाहीत. म्हणजे अशा प्रकारची स्वतःच्या बापाशी जशी प्रसिद्धी मिळवली आहे तशी आपल्या प्रसिद्धी मिळवण्यासाठी सातत्याने धडपड करत असता आज या खरोखर या
भारतीय जनता पक्ष मूळ पक्षाच्या लोकांका बोलतोय की ज्यावेळी हो काँग्रेसमध्ये होतो त्यावेळी तुमच्याच मुख्यमंत्री त्यावेळेचे जे असलेले देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या जिल्ह्यात सातत्याने माझ्याकडे येणारे बाबासाहेब पुरंदरे, त्या बाबासाहेब पुरंदरेंका त्यावेळी महाराष्ट्रभूषण पुरस्कार दिलो. त्यांचा वय वर्ष त्यावेळी 96 होता. या आमदारान त्या बाबासाहेब पुरंदरेंका म्हणण्याचे बाबा पुरंदरे आणि त्यांका विरोध केलो. या भारतीय जनता पक्षावाल्यांका चलता काय हो? आज जे देवगडमध्ये जास्तीत जास्त ब्राह्मण समाज जो असा त्यांका ह्या चलता काय? राम गणेश गडकरीचो पुतळो तोडात त्याका मी 5 लाख देईन म्हणून सांगितले आहे आणि त्याचो धस्कार केले आहे. असल्या घाणेरड्या वृत्तीचो माणूस आपल्या जिल्ह्यातून घालवून टाकूचो आणि ह्या मतदारसंघातून त्याका घरातच बसवता. आज त्याचे कार्यकर्ते काही काही आमका भेटतात, सांगतात बाबांनो आम्ही कंटाळलो पण जोर लावा तुम्ही, आम्ही तुमच्या बरोबर असो. म्हणजे कार्यकर्ते पण कंटाळलेले असत ते का तुम्ही जोर लावशाल त्या तुमच्या बरोबर ते पण मशालीचा बटन दाबणार आणि संदेश पारकरांना निवडून देणार. आणि कार्यकर्ते कंटाळले. मधल्या काळात काय हवा इल्ले कोण शिवसेनेचा जो प्रमुख कार्यकर्तो शिवसेनेचा कोण उद्धव ठाकरे का भेटतालो त्याच्या पायाखालची जरा वाळू हल्लेली आहे. कारण आपल्या कार्यकर्त्यांका त्यांच्या कार्यकर्त्यांना समजला की आम्ही निवडून दिलेलो आमदार आमच्या कामाची टक्केवारी घेता आणि आमच्या लोकांवरती डाग द्यायची करता. आज बघा निवडणुकीपुरतो कसो चोरासारखो असा, काही कोणाक बोलत नाही, सर्व असलेल्या बाबा पोता करता, सर्वांका येल्यानंतर जवळ करता. ह्या सर्व चालला ह्या निवडणुकीत. पण ही निवडणूक जिंकल्यानंतर जिंकलो समजा जिंकणार नाही तर तुमच्या सर्वांका असलेल्या इकडच्या लोकांका नको नको होता. अहो आज हे म्हणतात ना आम्ही विकास केलो. काय विकास केल्याने? हॉस्पिटल काढल्याने आपला. कोरोनात तुम्ही बघितलात ना, कोरोनात किती हॉस्पिटलमध्ये जी आपली माणसं गेली आहेत घरातली, किती माणसांचं आपलं जीवदान गेलात आहे. आणि त्या ठिकाणी 2-2, 5-5 लाखाची बिला घेतल्यानी जी महात्मा ज्योतिबा फुले योजना होती ती बंद करून टाकल्यानी. आणि या ठिकाणी नारायण राणे त्याशी म्हणता उद्धव ठाकरेंनी ते येऊन दाखवावं. तर या बापाशी जो रस्तो हा काय हे रस्तो कसा सरकारचा. या सरकारच्या रस्त्यावरून उद्धव ठाकरे काय तुझ्या नाकावटीतून आम्ही शिवसैनिक जाऊ शकतो एवढा लक्षात ठेवा. कारण जेव्हा आम्ही सातत्याने परवा टीका करू लागलो, बापूस एका ठिकाणी जाता कमळ सांगता, दुसऱ्या ठिकाणी जाता धनुष्यबाण सांगता. आज त्यामुळे आता वाटून घेतल्याने बापूसान तो उमेदवार वाटून घेतल्या आणि औशीन तो उमेदवार वाटून घेतला. औस थंय फिरता देवगड मतदारसंघात, बापूस फिरता हाय फिरता. त्या बापसान खऱ्या अर्थाने बापसाक लाज वाटू गई की 2005च्या निवडणुकीत तू सांगितलं होतंस की मी धनुष्यबाण आणि त्यावेळेचो बाळासाहेबांचो धनुष्यबाण आणि शिवसेना औषधाला ठेवणार नाही. नियती या परशुरामाची भूमी या त्या नियतीने त्यांना आता ह्यो चोरलेलो धनुष्यबाण, काळा बाजारातलो धनुष्यबाण घेऊन प्रचारात दारादार फिरतात. जे नारायण राणेंका आम्ही त्यांच्या बरोबर असताना होत होते आणि सर्व आम्ही होते त्यावेळी त्यांना महाराष्ट्र फिरवत होतो आणि जिल्हा आम्ही सांभाळत होतो. जिल्ह्यातले आमदार आम्ही निवडतो. आज त्याच नारायण राणेंका केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री सर्व पदा भोगल्यानंतर जिल्ह्यासाठी दारादारात झोळी घेऊन फिरतस मताची. ही तुझी आता लायकी झालेली आहे. लोक तुका आता या घराणेशाही कंटाळले होत, या घराणेशाही संपवून टाका अशा प्रकारचे मुंबई पासून महाराष्ट्रातले लोकांचे फोन येतात की आपण यावेळी तुम्ही या घराणेशाही कायमची संपवून टाका. म्हणजे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जिल्हो सुजलम सुपलम आणि सर्व विकासाचं होईल. या प्रत्येक विकासाच्या कामात ह्यो पैसे मिळवण्याचं काम करता. एका कामाची काय नाही. मग सतीशने सांगितले त्याच्या बापाशी आमदार मुख्यमंत्री असताना नरडव्याचा धरण उद्घाटन केले. 99 सालात काय झालं धरणाचा असलेल्या टाळांबाचं धरणाचं उद्घाटन केलं. दक्षिणा घेतात आणि आपलं काम संपलं म्हणून समजतं. त्यामुळे ही दक्षिणा त्यांना घेण्यासाठी परत त्यांना निवडून देऊया नको. परत आपल्या घरातलो असलेलो प्रत्येकाच्या माणसाकडे असलेलो जो संदेश म्हणून तुम्ही हाक मारू शकता
असो आमदार जर निवडून दिलात, तो आमदार तुमच्या जीवाभावाचो आमदार, तुमच्या सुखदुःखात धावणारो आमदार तुमका दिले आहात. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेक तुमच्या पुरते गप्प बसू नका. पाहुणे मंडळी लोकांका मित्रमंडळींका आता दहीकाले चालू झाले आहेत. जय जय भजी खाशाल, जय जय चाय पिशाल, थैतय मशालीचा त्या चिन्ह सांगा लोकांकडे. आता ते एवढे पायाखालची हळू गेली आहे तिथे सांगतात धनुष्यबाण हे शिवसेनेचोच, बाळासाहेबांचोच. अरे बाळासाहेबांचो धनुष्यबाण नाही, तो चोरलेलो धनुष्यबाण हा, काळ्या बाजारातलो धनुष्यबाण हा. तो धनुष्यबाण आमचो नाही, बाळासाहेबांच्या शिवसेनेचो. उद्धव ठाकरे ज्याचं नेतृत्व करतात त्यांचो खऱ्या अर्थाने मशाली निशाणी ह्या लोकांका सांगा. आणि 23 तारखेक तुम्ही आणि आम्ही असो जल्लोष करूया की हो हैना गावातून पळून जाऊन दे आणि एका परत गाव दाखवूया नको, एवढा आपण सर्वांनी करूया. आणि एवढा बोलून मी तुमच्याकडे थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. फायर ब्रँड शरदजी कोळी आपल्यास विनंती आहे आपण सभेला संबोधित करावं. छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले यांना वंदन करून हिंदवी हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब, शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा, शिवसैनिकाचा पांडुरंग उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांना नतमस्तक होऊन मानाचा जय महाराष्ट्र. वैभवजी नाईक साहेब, आपण तुम्हाला पहिलं सांगतो ना, शेजारी हे तर कुच्चा हाणाला यायला पाहिजे ना. मला ह्या सभेला यायचं नव्हतं, पक्षानं माझी स्टार प्रचारक निवड करून मला राज्यात सभा दिल्या. त्या नेते मंडळी सगळे उगा शांत ऐकून घ्या, चुळबुळ करू नका आणि सगळ्यांच्या गाड्याला ब्रेके लावा. नसली तर मला काही घेणं देणं नाही. मी इथं आलोय याचा मुदला सगळं हिशोब करायला. काय साहेब लगेचच धरलं का तुम्ही माझ्याकडेच? अहो त्याच्याकडे पण कधी कधी धरत जावा, किती पिसाळल्यासारखं अंगावर येतंय. अहो रस्त्याला कोंबड्या पण आडव्या आल्या नाही त्या. उद्धव साहेब आले ना, अरे कोणता मायकाला आला उद्धव ठाकरेंना अडवणारा? नाद कुणाचा पण करायचा, उद्धव ठाकरेंचा नाही. पारकर साहेब आर नाही तर पार घुसा. आता सुट्टी नाही. पत्रकार बंधूंनो, आदरणीय पक्षप्रमुखांचं आगमन होत आहे. टाळ्यांच्या गडगडाट स्वागत करा. दुष्टमातले भारतयांचे मर्दन करण्याये, अत्याचारी दैत्यांपासून अभय भाले. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांचं आगमन झालेलं आहे. माननीय उद्धव साहेबांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. स्टेजवरती आदरणीय उद्धव साहेबांचं आगमन झालेलं आहे.
साहेबांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. मी आता सुरुवात केली. कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं सहर्ष स्वागत. साहेबांना विनंती आहे आपण शिवछत्रपती या पुतळ्याला हार घालून द्या. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. अरे आवाज कुणाचा? कोण आला रे, कोण आला? कणकवली तालुका आणि राष्ट्रवादीच्या वतीने आदरणीय कुटुंब प्रमुख यांचं स्वागत होईल. कणकवली तालुक्यातील सर्व पदाधिकारी राष्ट्रवादीचे श्री आनंदजी पेनकर यांना विनंती आहे आपण साहेबांचं स्वागत त्वरितच करावं. माय भगिनी ना कुणी ना उरला वाचविणारा त्राता. ओनियारण चंडिका तू रक्षण करण्या ये. सुरांचा संहार कराया मशाल हाती दे. सत्वरी भूवरी एक अंबे सत्वरी भूवरी. सत्वरी भूवरी एक अंबे सत्वरी भूवरी. सप्तशृंगी देवी ये. शांता दुर्गा माते ये. एकवीरा देवी तू ये. ग्रामपंचायत खुडी सरपंच दीपक कदम यांच्या प्रयत्नाने सौ अमिता अनंत कावले आणि कलमट ग्रामपंचायत सदस्य हेलन कांबळी यांचं येथे प्रवेश होत आहे. सन्माननीय फायर ब्रँड कोळी यांना विनंती आहे आपण सभा कंटिन्यू करा. काल परवा नेपाळ मधली काय वाचाळवीराने कोंबड्याच्या पिल्याने सांगितलं उद्धव ठाकरे साहेबांनी नीट बोलायचं. अरे तुम्हीच काय, तुमचा बाप जरी आला तर असं बोलू शकत नाही. अरे उद्धव ठाकरेंनी काय बोलायचं हे फक्त ठाकरेच ठरवणार. अरे तू कोण रे? आणि तू सांगतोय 13:30ला सभा घेणार. अरे या 13:30 कुठल्या कुठल्या जगात राहतो तू? 13:30ला सभा घेतो आणि कोणत्या रस्त्यावर जाऊ देत नाही. दम आहे का तुझ्यात? उद्धव ठाकरे म्हणते ते नादाला नाही लागायचं. ज्या रस्त्यात आडवा येचाल त्याच रस्त्यात गाडला जाईल. काय रे, तुमचं ऐकून घेतो म्हणून तुम्हाला काय वाटतंय आम्ही तुम्हाला भेटतोय? अरे हट. अरे तुम्हालाच काय, तुमच्या 70 पिढीला आम्ही भेट नाही. माझी विनंती आहे, मला 2-3 मिनिटं जास्ती वेळ द्या जरा. साहेब काय झाले माहितीये का, तुम्हाला जायचं साहेब, पण तुम्हाला जी जी शब्द बोललेत त्याचा याचा मुदला सगळं हिशोब घ्यायचा साहेब. साहेब मस्तीन माजलेल्यांचा माज उतरवायचा आहे. अरे मी कोकणात येतोय म्हणल्यावर आमच्या पोलीस यंत्रणेवरती, आमच्या पोलीस कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावरती किती दबाव आणलाय बघा. मला नोटीस देण्यात आल्या, नोटीस. आणि काय होतं रे नोटीसला? अरे 100 पार केला यात आम्ही राजा हो. ढीग लागला नोटिसाचा. पण नोटीसच द्यायची आहे ना. अरे महाराष्ट्राचे ज्याने वाटोळ केला, राख रांगोळी केले, ह्या राणे कुटुंबाला नोटीस द्या. मला आता पोलिसांना विचारायचं आहे, अहो
महाराष्ट्र ज्या खाकी वर्दीवर चालते त्या खाकी वर्दीचा 3, 13, 9, 18 या राण्यांनी केला. काय हो पोलीस अधिकाऱ्यानो, तुम्हाला गर्व नाही, अभिमान नाही? अरे हे राण्या हातबत्ती संत्र हाणल्यासारखा दारुड्यांनी काय बोलत होता? दिशील त्याला हाना, त्याला अडवा, त्याला गाडा, त्याला तोडा. का रे तुझ्या बापाचं राज्य आहे? कोणाचं राज्य आहे? आणि पोलिसांसमोर पोलिसांना चॅलेंज दिलं, त्यावेळेस नोटीस नाही दिली. अरे पोलिसांसमोर म्हणला की पोलीस करून करून काय माझं वाकडं करतील, व्हिडिओ काढून त्यांच्या बायकाला धावते. अरे हट, मी सांगतोय राणे काय करते त्या पोलिसांच्या बायका. अरे चुलीवर कसे भाकरी जाळ धडाधडा भासते त्यांना, तसं तुझं तोंड चुलीत नेऊन भासतेला धडाधडा जाळ लावून. तू काय हिरोची अवलाद आहे का? याला अजून एक लाईन नाद आहे, सारखा डीएनए टेस्ट करायचा, डीएनए टेस्ट करायचा. मला वाटतंय आता ह्याची खरंच डीएनए टेस्ट करायची वेळ आली आहे. ती पण इथं दवाखाना चांगलं नाही तर मला कळलंय डॉक्टर देखील नेपाळ मधनं आणावं लागतं. मला मुसलमान समाज बांधवाला आवर्जून सांगायचा या स्टेजवरून, अरे राणेंनी भाजपवाल्याकडून सुपारी घेतलेली आहे. महाराष्ट्रातले 18 बोर्ड 12 बोर्ड बहुजन आणि मुसलमान समाज बांधवांच्या युवकाची डोकी भडकवण्याला दंगल घडवायची आहे. अरे ज्या मराठा समाज बांधवांसाठी रात्रीचा दिवस करून आंदोलन करत असलेले आमचे जरांगे पाटील आणि आमच्या मराठ्यांच्या आया बहिणी, त्या ठिकाणी या फडणवीसाचं ऐकून पोलीस अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज केला, फायरिंग केली, गोळ्या घातल्या. एवढा मराठ्याचा तुला पुळका आला होय? त्यावेळेस का थोबड बंद होता? त्यावेळेस कुठल्या बिळात शिपूट घालून बसला होता का फडणवीसानं खालनावरनं दाबून टाकलं होतं? अरे सगळी जर उंची काढली ना 3.25 फूट 3.5 फूट देखील भरत नाही. खरं लय अजून चिरफाड करायची होती, पण काय आता साहेबांना बोलायचा वेळ कमी मिळाला. पण संदेश पारकर साहेब जाता जाता एवढं सांगतो, आपली मशाल त्यांच्यात अशी घाला, अशी घाला, पारकर साहेब आर नाही तर पार करा. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आमदार म्हणजे तुम्ही आमदार ही टॅग लावून फिरणारे आदरणीय आमदार, भावी आमदार संदेशजी पारकर यांना विनंती करते आपण सभेला संबोधित करावं. महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व, या राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचं मी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये माझ्या या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले या भागाचे माजी खासदार आदरणीय विनायकजी राऊत साहेब, आमचे सहकारी आणि तरुण तलबदार आमदार आमचे वैभवजी नाईक, आमचे सहकारी आणि आमचे नेते आमदार मिलिंदजी नार्वेकर, सतीशजी सावंत, मेजर सुधीर सावंत, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं, विचार मांडले ते कोळी, आमचे सुशांतजी नाईक, महिलांच्या नीलम सावंत पालव, आमचे महाराष्ट्राचं शिवसेनेचं युवा नेतृत्व अतुलजी रावराणे, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले आपण सर्व या मतदारसंघातील बंधू आणि भगिनींनो, खरं तर तुमचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की पहिलं लगीन हे कणकवली, देवगड, वैभववाडी मतदारसंघाचं
आणि मग माझ्या तुळशीचं, आणि म्हणून तुळशीचं लग्न हा सोहळा बाजूला टाकून आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उद्धव साहेबांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आलात. खरं तर उद्धव साहेबांचे विचार म्हणजे महाराष्ट्रातला एक भगवं वादळ आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी जी लढाई, जे लढवाई आपण स्वीकारलेला आहे, त्या महाराष्ट्रामध्ये अनेक वादळ आली. या वादळाच्या छातीवर पाय ठेवून उद्धव साहेब आज त्या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये फिरतायत. आणि म्हणून त्यांच्या या लढाऊपणाला, त्यांच्या या कर्तृत्वाला माझ्या जिल्हावासियांच्या, माझ्या कोकणी वासियांचा हा त्या ठिकाणी सलाम आहे. साहेबची हिंमत तुम्ही त्या ठिकाणी कार्यकर्त्यामध्ये निर्माण केली. तुम्ही प्रत्येकाला त्या ठिकाणी एक वचन दिलं की मी एक कुटुंब प्रमुख आहे या महाराष्ट्राचा, ही भूमिका आपण घेतलेली आहे. आणि जनता त्याच पद्धतीनं तुम्हाला, तितक्याच ताकदीनं तुम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद देते. खरं तर कोकणी माणसाचा सन्मान, सिंधुदुर्ग वासियांचा सन्मान हा जर कोणामुळे झाला असेल तर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेना या 4 अक्षरामुळे झालेला. आज कोकणातली अनेक माणसं ही नगरसेवक झाली, महापौर झाली, आमदार झाली, खासदार झाली, मुख्यमंत्री झाली, केंद्रीय मंत्री झाली. सगळी पदं ही कोकणातल्या माणसाला, सिंधुदुर्गातल्या माणसाला शिवसेनेमुळे हा सन्मान मिळालेला. आणि म्हणून आज ही लढाई संघर्षाची आहे, ही लढाई आरपारची आहे, ही लढाई सिंधुदुर्गातल्या जनतेच्या स्वाभिमानाची आहे. ज्या प्रस्थापितांच्या विरुद्ध, या भ्रष्टाचारांच्या विरुद्ध, या घराणेशाहीच्या विरुद्ध हा जनतेचा एल्गार आहे. आणि मी तुमचं प्रतिनिधित्व, सर्वसामान्य जनतेच्या मनातला आवाज, तुमच्या ज्या वेदना आहेत, तुमचे जे प्रश्न आहेत, या प्रश्नाचं नेतृत्व करण्यासाठी उद्धव साहेबांच्या आशीर्वादानं शिवसेनेच्या मशाल चिन्हावर आणि शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्यासमोर उभा. खरं तर गेली 35 वर्ष या मालवण, या सिंधुदुर्गच्या जनतेनं, या भोळ्या बावड्या शांत सुसंस्कृत जनतेनं या ठिकाणी काही लोकांना नेतृत्व दिलं, सगळी पदं दिली. त्यांना वाटलं की कुठेतरी आपल्या सर्वसामान्य माणसाचा विकास होईल. पण गेल्या 35 वर्षात कोणाचा विकास झाला, कोणाच्या संपत्तीमध्ये वाढ झाली, कोणाला पदं मिळाली? ही सगळी पदं तुमच्या आशीर्वादानं मिळालेली आहे. पण या पदाचा उपयोग सर्वसामान्य जनतेसाठी कधीही झालेला नाही. आज अनेक प्रश्न 35 वर्षापूर्वीची कर्णिवली आजही तशीच आहे. कुठल्याही मूलभूत सुविधा, रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, याच्यामध्ये कुठलंही काम उभारलेलं नाही. आज एखादा समजा गंभीर आजार झाला, एखादा गंभीर अपघात झाला, तर माझ्या जिल्ह्यामध्ये कुठलीही शासकीय आरोग्य व्यवस्था नाही. प्रत्येकाला कुठेतरी कोल्हापूरला, गोव्याला, मुंबईला जावं लागतं, तिथं कुठेतरी उपचार होतात. गेली 35 वर्षांना एक हाती सत्ता दिली, पण ह्याच्यामध्ये हे सरकारी एक सुसज्ज हॉस्पिटल उभारू शकले नाही. खरं तर मी उद्धव साहेबांचं मनापासून आभारी मानतो. साहेब, आपण जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री होता तेव्हा खासदार विनायक राऊत असतील, वैभव नाईक असतील, यांनी तुमच्याशी पाठपुरावा केला आणि सांगितलं की या जिल्ह्याला एक मेडिकल कॉलेज द्या, एक सुसज्ज हॉस्पिटल द्या. साहेब, आपण तातडीनं मागणी मान्य केली. 966 कोटी रुपयाचं मेडिकल कॉलेज आणि सुसज्ज हॉस्पिटल आपल्या जिल्ह्याला दिलं. आज 3 वर्ष झाली आपल्या जिल्ह्यामधनं प्रत्येक वर्षी 100 मुलं या ठिकाणी डॉक्टरकीचं शिक्षण त्या ठिकाणी घेत आहेत. 300 मुलं या जिल्ह्यामध्ये डॉक्टर झालेली आहेत. साहेब, आपण तोक्त्यासारखं वादळ आलं, सगळे निकष आपण बाजूला चारले आणि माझ्या गोरगरीब माणसाला वादळामध्ये नुकसान झालं होतं, त्याला कमीत कमी 15,000 आणि लाखो रुपये त्या ठिकाणी आपण दिले. जवळजवळ या कोकणाला 52 कोटी रुपयाचा निधी दिला. कोरोनाच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आपण महाराष्ट्र हाताळला, ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातला या संकटातनं वाचवलं, हे जेव्हा तुम्ही काम केलं त्यावेळी या देशामधनं त्या ठिकाणी एक अशा प्रकारचा आवाज झाला
की भविष्यामध्ये जर देशाचं पंतप्रधान पद कोण बसू शकतो तर ते आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब हे त्यांच्या कार्यामुळे झालं. आणि म्हणून आज इतकी मुलं या जिल्ह्यामध्ये एवढी तरुण आहेत, बेकार आहेत, बेरोजगार आहेत. ज्या जिल्ह्यातल्या नेत्यांना आपण नेतृत्व दिलं होते ते नेतृत्व केंद्रीय उद्योग मंत्री झाले. 2.5 वर्ष त्यांच्याकडे पद होतं. पण या जिल्ह्यातल्या जनतेला वाटलं होतं, यातल्या तरुणांना वाटलं होतं कुठंतरी एक उद्योग व्यवसाय, एक कारखाना येईल, माझ्या या जिल्ह्यातल्या 5,000 तरुणांना कुठंतरी रोजगार मिळेल. पण अशा प्रकारची विकासाची मानसिकता नसलेलं, विकासाची विजन नसलेलं हे नेतृत्व या ठिकाणी उद्योग मंत्री असताना सुद्धा काही करू शकलेलं नाही. आणि म्हणून आज जनतेमध्ये एक संताप आहे, जनतेमध्ये एक उद्रेक आहे. आणि म्हणून हा उद्रेक आपल्याला येणाऱ्या 20 तारीखला जेव्हा मतदान होणार आहे तेव्हा प्रत्येक मतदान केंद्रावर जाऊन आपण भरभरून त्या ठिकाणी मतदान करा. आणि 23 तारीखला विजयाचा जो गुलाल आहे हे संदेश पारकर, पर्यायानं मशाल, शिवसेना महाविकास आघाडी म्हणून त्या उमेदवाराला भरघोस मतांनी त्या ठिकाणी निवडून द्या. आणि खऱ्या अर्थानं एक विजयाची गुलाल, विजयाची मिरवणूक आपण त्या ठिकाणी करणार आहोत. साहेब, कोकणी माणसाची आपल्याकडनं अपेक्षा आहे, कारण कोकण आणि शिवसेना एक नातं आहे. स्वर्गीय बाळासाहेबांनी ते नातं जपलं, आपणही आपल्या नेतृत्वाच्या माध्यमातून या जपत आलेला. मी साहेब आपल्याला एवढंच सांगेन की ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपण उद्धव साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होणार आहात, त्यावेळी माझ्या कोकणातल्या जनतेसाठी, माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेसाठी एक 50,000 कोटीचं भरभरून पॅकेज द्या, ज्याच्यामधनं इथल्या बेकारीवर त्या ठिकाणी उपाय होतील, इथल्या महागाईवर त्या ठिकाणी नियंत्रण होईल आणि सगळ्या जिल्ह्यामध्ये एक चांगलं वातावरण या जिल्ह्यामधल्या जनतेला, या त्याच जिल्ह्यातल्या जनतेला, या जनतेच्या जिल्ह्यामध्येच या सगळ्या व्यवस्था होतील. अशा प्रकारचं काम साहेब आपल्याकडनं अपेक्षित आहे. आणि म्हणून शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या मेहनतीनं, निष्ठेनं, प्रामाणिकपणे त्या ठिकाणी कार्य करतायत, मेहनत घेत आहेत. आणि त्या पद्धतीचं काम या सगळ्या मतदारसंघामध्ये साहेब सुरू आहे. साहेब, मी एकच आपल्याला सांगतो, ज्यावेळी मी उमेदवारी अर्ज दाखल केला त्यावेळी एवढ्या मोठ्या संख्येनं लोक त्या ठिकाणी आली आपल्याला आशीर्वाद द्यायला, आणि त्यामुळे विरोधकांनी त्या ठिकाणी धडकी घेतलेली आहे. त्यांना त्या ठिकाणी त्यांचा पराभव हा त्या ठिकाणी निश्चित झालेला. आणि म्हणून मी आता फक्त 7 दिवस शिल्लक राहिलेले आहे. हे 7 दिवस या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी द्या. येणारी 5 वर्ष मी तुमच्यासाठी देईन हा शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय लोकप्रिय खासदार विनायकजी राऊत साहेब, आपण संबोधित करावं असं आपल्याला विनंती करते. तुमच्या आमच्या सर्वांचे मित्र संदेशभाई पारकर यांच्या या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, उपस्थित मंचावरील सर्व सन्माननीय अतिथीगण, सन्माननीय पत्रकार आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते बंधू भगिनींनो, संदेशभाई पारकर यांचा विधानसभेतील मार्ग सुकर करण्यासाठी आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने तुलसी विवाह समारंभ असताना सुद्धा उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वप्रथम तुम्हाला मी मनापासून आभार मानतो सर्वांचे. आणि उद्धव साहेब सुद्धा आज आलेत. पहिली सभा सावंतवाडीला झाली, आता कणकवली नंतर मालवण आहे आपल्या वैभव नायकांसाठी. समोरचे सुद्धा हौशे गौशे नवशे नाचतायत. आज खास करून साहेब आपल्याला आठवण करून देतो, इथे उपरकर, जिजू उपरकर बसलेले आहेत. त्यांच्या पोटनिवडणुकीमध्ये ह्या समोरच्या 1.5 फुटाने एक मोठी डरकाळी फोडली होती की म्हणे संपूर्ण शिवसेना नाव मी नेस्तनाबूत करीन, शिवसेनेचं धनुष्यबाण मी संपूर्णपणे विसर्जित करीन, अशी घोषणा ज्या नारायण राणेने केली होती, त्या नारायण राणेला आज स्वतःच्या पुत्राच्या राजकीय
उन्नतीसाठी किंवा राजकीय अस्तित्वासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा धनुष्यबाण घेऊन लोकांच्या समोर जावं लागतं. हे नारायण राणेंवर ओढवलेली ही नियतीने उगवलेला तो सूड आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण संपवणारी अवलाद निवडून जन्माला येऊ शकत नाही. आणि त्याचबरोबर उद्धवजींचा मार्ग रोखणारे अवलाद सुद्धा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नव्हे तर अख्ख्या देशामध्ये जन्माला येऊ शकत नाही. आणि म्हणून आज नारायण राणेंना विचारा, केंद्रामध्ये मागच्या वेळेला तुम्ही मंत्री होता ना, आता खासदार म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा मंत्रिपदामध्ये का स्थान मिळालं नाही? त्याच्यातली मेक अशी आहे की नारायण राणे ज्या वेळेला MSMEचे मंत्री होते केंद्रामध्ये, नरेंद्र मोदी साहेबांनी सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी एक ग्रामीण भागातला माणूस म्हणून त्याच्याकडे हे मंत्रिपद दिलं. पण ह्या महाशयाने काय केलं? त्या MSMEचं पहिलं कार्यालय स्वतःच्या कणकवलीतल्या प्रहारच्या ऑफिसमध्ये सुरू केलं आणि म्हणतात दर महिन्याला किती लाख रुपये भाडं घेत आहेत ते लोकांना माहिती आहे. पण त्याही पुढे जाऊन सांगतो, दिल्लीतल्या एका प्रतिष्ठित उद्योगपतींनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना 14 डिसेंबर 2022 रोजी बरोबर दुपारी 1:45 वाजता एक मेल केला आणि त्या मेलमध्ये त्यांनी लिहिलं की ज्या अशा अपेक्षेने तुम्ही MSME ही नारायण राणेंकडे दिली होती, त्या नारायण राणेंचं कार्यालय म्हणजे टक्केवारी घेणाऱ्या दलालांचं कार्यालय झालेलं आहे. एवढंच नव्हे तर नारायण राणेंच्या 2 PAच्या नावाचा उल्लेख करून रवी शेडगे आणि स्वप्नील पाटील या 2 PAनी 650 करोड रुपयाचा प्रोजेक्ट मला देतो म्हणून सांगितलं. 10% स्वतःचे, 10% मंत्र्याचे असे करून त्याच्यातले ऍडव्हान्स सुद्धा घेतलं आणि त्यानंतर तो प्रोजेक्ट तिसऱ्यालाच विकून टाकला. पंतप्रधान महोदयांना विनंती केली, आपल्या अखत्यारीतील हे MSMEचं खातं भ्रष्टाचाराने बरबटलेलं आहे आणि सुदैवाने पंतप्रधानांनी त्याची दखल घेतली. माहितीनंतर असं कळतंय की किमान 3,500 कोटीचा घोटाळा MSMEच्या खात्यामध्ये नारायण राणेंच्या कारकिर्दीत झाल्याचं उघड झालंय. म्हणून नरेंद्र मोदींनी यांना पुन्हा मंत्रिमंडळाचं कधी स्थानच दिलं नाही. आता एक झील हय आणि एक झील थय, दोघे आपटणारच. त्यांना तुम्ही आपटायला तयार झालेला असाल ही माझी खात्री असल्यामुळे मी संदेशला शुभेच्छा देतो आणि उद्धव साहेब आपल्याशी आता संबोधित करणार असल्यामुळे मी माझ्या भाषणाला विराम देतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज एकच निर्णय घेऊन उठायचे आपल्याला. एकच निर्णय की कोणी काही केलं तरी मात्र आम्ही आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कधी कुठे कुठे फिका पडू देणार नाही. मनामध्ये माझ तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला लढायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. तुझ्या मनामध्ये आहे आपलाच आपण तरी कुणी बाळासाहेबांची लढे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आनदान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे. जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज योगायोग चांगला आहे. तुळशीचं लग्न आहे आणि
आपला हा सण असताना सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. तसं पाहिलं तर दुसरा कोणी राजकीय नेता आज सभा घेण्याचं धाडस करणार नाही. आपण केलं आणि तुम्ही सगळेजण सभेला आलात, त्याच्याबद्दल मी तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतोय. आणि आपली परंपरा आहे, इतिहासामध्ये डोकावलं तर तानाजीची परंपरा आपल्याला माहिती आहे. आधी लगीन कोंडाण्याचं, मग रायबाचं. तसं हे मी लग्न नाही म्हणणार, पण ही निवडणूक आहे, ही आपलं आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे. मी पुढे काही बोलण्याच्या आधी सुशांत, अतुल, सतीश तिघही इकडे या. संदेश तुम्ही पण या. या सगळेजण या. सुशांत, सगळ्यांना धन्यवाद देतोय, कारण या भस्मासुराला गाडायला हे चौघही तयार होते. करायचं काय माझ्यासमोर प्रश्न होता. आणि साधारणतः आपण बघतो की एकापेक्षा अधिक इच्छुक असले तर पक्षप्रमुखाची काय पंचायत होत असेल हे तुम्ही जरा माझ्या खुर्चीत बसून बघा. हे सगळे अगदी तोडीस तोड आहेत. सगळ्यांची इच्छा होती आम्ही हा भस्मासूर काढणार. मग नंतर म्हणाले तुम्ही घ्याल तो निर्णय. मग सगळ्यांशी बोललो आणि संदेशनं उमेदवारी दिली. कोणी नाराज झालं नाही, कोणी रुसलं नाही, कोणी पक्ष सोडून गेलं नाही. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर धन्यवाद देतोय. सुशांत, अतुल, सतीश. आणि एवढंच नाही तर यांची सगळी पुढची जबाबदारी जी आहे राजकारणातली ती मी घेतली, मी घेणार. सगळे एकदम मर्दगडी आहेत. सुशांत तर पूर्णपणाने तयारच होता, अतुल पण, सतीश पण. आणि आता त्यांनी ठरवलंय की आमची व्यक्तिगत इच्छा व्यक्त करणं हा काही गुन्हा नाही, अपराध नाही. पण एकदा पुढे जावं लागतं. पुढे जाताना अडथळा होणारे खूप लोक असतात, पण यांच्यापैकी कोणी अडथळा नाही झालं तर आणखीन जोरात जाण्यासाठी सगळ्यांनी आपली ताकद पणाला लावलेली आहे. म्हणून मी पुन्हा एकदा खास धन्यवाद देतो. आज सुधीर सावंत पण आपल्यामध्ये आलेत. जिथे जातोय नको, जिथे जातोय तिथे अनेक लोक शिवसेनेमध्ये येत आहेत, अनेक. आणि मला खरंच या गोष्टीचं एक कौतुक म्हणण्यापेक्षा आश्चर्य वाटतं की तसं पाहिलं तर भाजपाच्या लेखी शिवसेना संपलेली आहे. मग तरी सुद्धा ही लोक माझ्याकडे का येतात? का आज तुळशीचं लग्न सारखा एक चांगला दिवस, सण आहेच, तरी देखील एवढी लोक भर दुपारची माझ्यासाठी का आलेत? बरं, मी यांची कुठे काय बिर्याणीची वगैरे काय सोय केली का? केले का रे बाबांनो? काय कोणाला पैसे देऊन आणले का? नाही. पण जिथे आपल्या तळमळीने लोक येतात तिथे विजय नक्की असतो, तिकडे विजय पक्का असतो. आणि आजचा विजय नक्की आहे इकडे. कारण जुने दिवस जे काही होते ते आठवून बघा. मी मगाशी वैभवच्या घरी गेलो आणि त्या तिकडनं युटर्न मारताना श्रीधर नाईक चौक, अक्षरशः अंगावरती काटा आला. हे नुसतं काहीतरी बोलायचं भावनिक म्हणून मी नाही बोलत. तुम्हाला कल्पना, मी कधी खोटं बोलत नाही आणि खोटं बोलण्याची मला गरज नाही. तो काळ झरकन माझ्या डोळ्यासमोर येऊन गेला. एक हत्यासत्र सुरू होतं. मग सगळी नावं तुम्हाला माहिती आहेत. आणि सगळे कोकणवासी हवालदिल झाले होते की काय करणार काय, ही गुंडागर्दी एवढी मातले कोणीतरी आहे की नाही. आणि मग मगाशी मी आल्यानंतर ते जे गाणं आपण नवरात्रीत दिलं तुम्हाला सगळ्यांना, सत्वरी भूवरी ये, तसं देवीला साकडं घालण्याशिवाय पर्याय नव्हता. पण आपण सगळ्यांनी हिंमत केली. तेव्हा विनायक राऊत यांना निवडून दिलं आणि कोकण जे वेगळ्या पद्धतीने गुंडागर्दीच्या छायेमध्ये होतं, ते कोकण कसं छान, शांत आणि सुंदर असं निसर्गरम्य कोकण हे आपले सगळेजण आयुष्य जगत पुढे जायला लागले. दुर्दैवाने नेमकं गेल्या वेळेला विनायक राऊतांचा पराभव झाला. का झाला, कसा झाला, तुम्हाला कल्पना आहे.
पण मी विनायक राऊतांना सुद्धा धन्यवाद देतोय. एखादा माणूस पराभव झाला का बचकन खाली बसतो की अरे काय आता हरलो, पुढे काय. पण शिवसैनिक तोच असतो की जय पराजय होत असतात पण मी लढणं सोडणार नाही. दुर्दैवाने पराभव झाला पण तरी सुद्धा मी दुसऱ्या दिवशी विचारलं, म्हटलं विनायक काय करतायत. ते बोलले साहेब आज मी जरा मतदारसंघात जाऊन होते. मग त्यांनी मतदारसंघात येणं जाणं हे खासदार असतानाही सोडलं नव्हतं आणि नाही तरी सुद्धा सोडलेलं नाहीये. ही अशी माणसं जीवाला जीव देणारी, यांना साथ सोबत नाही द्यायची तर काय जीव घेणाऱ्याने देणार. मला खरं म्हणजे इकडे नरेंद्र मोदींना प्रचाराला बोलवायचंय पण माझं आता ते ऐकतील की नाही कल्पना नाही. कारण तुम्ही म्हणाला रो तुम्ही असं काय बोलताय, मोदींची एकदम आठवण का आली. नाही, आठवण येत असते हो, काय जुनी नाती असतात त्याच्यामुळे आठवण येते. मोदींना एवढ्यासाठी बोलवायचंय की लोकसभेमध्ये जे बेंबीच्या देठापासून तुम्ही ओरडत होता घराणेशाही घराणेशाही घराणेशाही, मग इकडे या 3 मतदारसंघात आणि कोकणामध्ये तुमच्या पक्षाने काय केले त्याला काय म्हणायचं. ही कोणती शाही आहे. वडिलांना डोक्यावर आणि 2 पोरांना खांद्यावर असं घेऊन कोकण फिरेल असं तुम्हाला वाटतं. काय चाललंय. नाही, आम्ही काय बसवलेत, आमच्या डोक्यावरती बाप बसलाय, खांद्यावरती पोरं बसलेत आणि तुम्ही आम्ही चाकरी करतोय त्यांची. मग ही घराणेशाही नाही तर दुसरं काय आहे उत्तर तुमच्याकडे म्हणजे त्यांच्याकडे. तुम्हाला शिवसेनेची किंवा शिवसेना प्रमुखांची घराणेशाही, अरे मी म्हणतो ना मी घराणेशाही तर घराणेशाही, मी घराण्याची परंपरा आणि घराण्याचा वारसा घेऊन पुढे चाललेलो आहे. पण शिवसेना प्रमुखांची घराणेशाही नाही चालणार. त्यांच्यातले सगळे फोडून गद्दार म्हणून आम्ही घेऊ पण शिवसेना प्रमुखांचा मुलगा नाही चालणार. वो तो नकली संतान आहे. एवढी मजल गेली तुमची, एवढी मजल गेली. म्हणजे तुम्ही बाळासाहेबांचा अपमान करताय, माझ्या माचा अपमान करताय. काय संस्कृती मोदीजी, संस्कार तरी कोणते आहेत तुमच्यावरती, कोणते संस्कार आहेत. आम्हाला जसं आम्ही घराण्याचा अभिमानाने उल्लेख करतो तसा मोदीजी तुम्ही येऊन ह्या इथल्या गुंडांच्या दरोडेखोरांच्या घराण्याचा अभिमानाने. आता विनायकजी तुम्ही बोललात की कोणतरी एक जाऊ दे, अशा पकपकीकडे मी लक्ष पण देत नाही. अरे आव्हान कोणी द्यायचं, आव्हान मर्दानी द्यावं लागतं. मर्दानी आव्हान द्यायला पाहिजे. हे कसलेत नुसते इकडनं तिकडे तिकडनं तिकडे, आज इथे तर उद्या तिथे, काय वाटेल तिकडे जात आहेत, वाटेल ते बोलतायत. त्यांनी मला आव्हान दिलं, येऊन रस्त्याने जाऊन दाखवा, हेलिकॉप्टरने येऊ नका. अरे रस्त्याने येऊन जायला पहिला तुझ्यावरती तिकडे जे 2 बसलेत ना दिल्लीमध्ये त्यांना म्हणा रस्ता तरी नीट करा. मुंबई गोवा रस्ता अजून खड्ड्यातला आहे. दुसरा नॅशनल हायवे त्याचं तर जवळपास वर्षभर कामच बंद आहे. बावडा रोड, बावडा ना, कारण हे बोलणार मला वाटलं बेवडा आहे पण रोड बावडा आहे. बावडा रोड बंद. मग कुठल्या रस्त्याने येऊ आणि कुठल्या जाऊ. तरी बरं की त्यांच्या साईज प्रमाणे त्याला खातं मिळालं होतं, अतिसूक्ष्म आणि अतिसूक्ष्म. मग त्यांनी सूक्ष्म तरी उद्योग त्या काळामध्ये कोकणात आणला का. नुसतं काहीतरी बोलत सुटायचं, आव्हानं द्यायची. अशा लोकांकडे मी तर म्हणेन लक्ष पण देऊ नका, कारण हे बोलघेवडे त्याच्याशिवाय काहीच करू शकत नाही. आज आपण इथे आपल्या आयुष्याची लढाई लढतो आहोत. मगाशी वैभवच्या घरी असताना टीव्ही लावला होता, ते दुसरे एक महाशय नकली सेना म्हणणारे बेअकली. कोण. अमित शहा. हे नकली सेना आहे. आणि मी मागेच लोकसभेच्या वेळेला बोललो होतो, जो कोणी माझ्या शिवसेनेला नकली म्हणेल तो बेअकली आहे. मग ते अमित शहा असतील, मी काय करू. मी बोललोय, तुम्ही बोलला तर तुम्ही बेअकली म्हणा. तर त्यांनी सांगितलं की आपल्या सरकारने विकासाला स्थगिती दिली होती, विकास होऊ देत नव्हते. अच्छा अमित भाई, विकासाची व्याख्या काय हो. मी स्थगिती कशाला दिली होती. माझ्या महाराष्ट्राचा विकास गुजरातला न्यायला स्थगिती दिली होती आणि यापुढे तर मी बंदीच घालीन त्याच्यावरती. तुम्ही माझ्या महाराष्ट्रातले उद्योग, अगदी पाणबुडीचा उद्योग सुद्धा तुम्ही गुजरातला घेऊन गेलात. मध्ये मला असं वाटलं होतं की पंतप्रधान येत आहेत, लोकसभेच्या आधी येत आहेत, कोकणाला काहीतरी भरघोस देऊन जातील. जसं संदेश तुम्ही म्हणालात की 50,000 कोटीचं पॅकेज. का नाही द्यायचं, का द्यायचं नाही. पण पॅकेज द्यायचं तर सोडाच, पण हे प्रकल्प घेऊन गेले आणि आपल्या अशुभ हाताने भ्रष्टाचारामध्ये पैसा खाऊन
पुतळा उभारण्यामध्ये, पुतळा बनवण्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार करणारी ही अवलाद पुतळा उभारला आपली मतं घेण्यासाठी. आणि मला असं वाटतं की काहीतरी प्रमाणामध्ये थोडेसे तुम्ही लोक त्याला भुलला असाल. त्याने मोदींनी महाराजांचा पुतळा उभारला, आता आणखीन काय पाहिजे? मोदी म्हणजे काय? शिवाजी महाराजांचे भक्तच. 8 महिन्यामध्ये यांचा जो काय आव होता तो कोसळून पडला. छत्रपती शिवाजी महाराज हे नुसतं काहीतरी उभं करायचं म्हणून आम्ही करत नाही. तो पुतळा नाही, तो पुतळा म्हणजे त्याचा आत्मा आहे आमच्यामध्ये आहे. आमचा आत्मा आहे तो, आमचे देव आहेत ते. आणि पुतळा लावतात काय? 8 महिन्यामध्ये तो पडतो काय? आणि आपले मिंदे दाढी खाजवत सांगतायत की वारा एवढा प्रचंड होता की तो पुतळा कोसळला. लाज वाटली पाहिजे, लाज. या छत्रपती शिवाजी महाराजाने 300-350 वर्षापूर्वी, 400 वर्ष झाली असतील, जो सिंधुदुर्ग उभारला, तो ऊन वारा पाऊस वादळ लाटा, मग ते त्योक्ते असेल, निसर्ग असेल, आणखीन मोठमोठ्या लाटा, आणि तेव्हाची सगळी परकी आक्रमणं ही छातीवर झेलून आज सुद्धा आपल्याला सगळ्यांना प्रेरणा देण्यासाठी उभा आहे. आणि हे करंटे यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही उभारतायत. शिवाजी महाराज म्हणजे तुम्हाला काही ईव्हीएम मशीन वाटलं की पुतळा लावला म्हणजे लोक मतं देतील? आणि त्याहून सगळ्यात वाईट मला एवढं वाटलंय, मी पुढच्या मीटिंगमध्ये सुद्धा बोलणारच आहे. मी माझ्या भाषणाची सुरुवात महाराष्ट्र प्रेमी अशी जी करतो ती एवढ्यासाठी करतो की ही लढाई महाविकास आघाडी आणि महायुती अशी नाहीच आहे. ही महाराष्ट्र प्रेमी आणि महाराष्ट्र द्रोही अशी ही लढाई आहे. तो पुतळा कोसळल्यानंतर जेव्हा म्हणजे अगदी आदित्य आला होता, विनायक राऊत होते, तुम्ही काही तुमच्यातले पण शिवसैनिक होते, ते त्या ठिकाणी गेल्यानंतर वाट कोणाची अडवत आहे? कशासाठी? अरे तुमचं पाप हे उघडं पडलं तिकडे. आणि बापलेख तिकडे काय मोठ्या मस्तीमध्ये होते, पोलिसांवरती दादागिरी करत होते. ही दादागिरी आपण खपून घ्यायची. इथलं कोणतरी त्यांचा जो उभा आहे तो तर धमक्याच देत सुटला सगळ्यांना, इकडे घुसून मारीन, तिकडे घुसून मारीन. मग तुम्ही जरा विचार करा की ते जे मी दिवस तुम्हाला आठवून दिले ते दिवस तुम्हाला परत पाहिजेत का? आता आणखीन एक बातमी मी बघत होतो, कारण ती दुसरी एक बातमी चालली. आता काय गौप्य स्फोट होतात, गौप्य स्फोट. सगळे स्फोटामागे स्फोट, गौप्य स्फोट. अजित पवार काल परवाकडे बोलले की सरकार स्थापन करण्यासाठी का सरकार पाडण्यासाठी जी बैठक झाली त्याच्यात गौतम अदानी होते. आणि मी धारावीचा जो मोर्चा काढला होता तेव्हा बोललो होतो की आपलं सरकार पाडण्यासाठी 50 खोके कोणी दिले ह्याचा तुम्ही अंदाज लावा. आता अजित पवारांनी त्याचा गौप्यस्फोट केलाय. मग अदानी सगळीकडे जर का खात सुटले असतील, मुंबई त्यांनी घशात घालण्याचा डाव आखलेला आहे जो आपण उधळून लावणार आहोत. उद्या कोकण अदानीच्या घशात घातलं गेलं तर कसं बाहेर काढणं तुम्ही? कारण सगळीकडे यांचं घराणं बसलेलं आहे. आहे हिंमत दाद मागायला तुम्ही त्यांच्या घरावरती टकटक करू शकता? समजा असं होणार नाही, पण दुर्दैवाने हे इकडे ते तिकडे आणि यांचे बाप वरती बसलेत. हेच जर का कोकण असं झालं तर तुमच्यावरती अन्याय करणारे पण तेच. आणि ज्यांनी अन्याय केलाय त्यांच्याकडे तुमची जाण्याची हिंमत राहणार का? की अहो तुमच्या कार्ट्याने आमच्यावरती अन्याय केलाय, कार्ट्याला सांगणार का तुझ्या बापाने आमच्यावरती अन्याय केलाय? कोणाकडे दाद मागणार? कोण आमदार तुमचा असणार? कोण खासदार आहे तुमचे? बाकी या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत या शेवटी सरकार आल्यावरती मी करणारच आहे. म्हणजे इकडे मला सगळे दिलेलेच आहे, मागण्या त्याच आहेत, पण अजून पुऱ्या होत नाही. आणि मी जिथे पुऱ्या करायला घेतल्या होत्या तोपर्यंत यांनी गद्दारी करून सरकार पाडलं. मुंबई गोवा रस्ता अजून होत नाही. नितीन गडकरी बोलले होते की असा रस्ता करेन की 200 वर्ष खड्डाच पडणार नाही. आता मला अशी चिंता वाटते 200 वर्षात खड्डे पडायला 200 वर्षात हा रस्ता तरी होणार आहे की नाही? कारण रस्ता व्हायला 200 वर्ष आणि त्याच्यानंतर खड्डा पडायला 200 वर्ष, म्हणजे आणखीन किती 400 वर्षानंतर कोण कोणाला जाब विचारणार? या अशा फालतू भूलथापा या मारण्याची यांना सवय झालेली आहे. जे सगळीकडे येऊन बोलतायत अमुक केलं तमुक केलं, यांच्यावरती काही लक्ष देण्याची गरज नाही. आणि म्हणजे कालची मोदींची सभा मला कळलं टीव्ही चॅनलवाल्यांनी लाईव्ह दाखवली पण नाही, असं कळलं, मला माहित नाही. कारण ते काय बोलतायत, आज काय बोलले ते उद्या कळत नाही, उद्या काय बोलले ते परवा कळत नाही. एक तर आमच्यामध्ये असतील तर सगळे भ्रष्टाचारी, आणि त्यांच्या मांडीला मांडी लागली का सगळे साधू संत झाले.
आज हे जे काही सगळे प्रश्न आहेत की तुम्ही अजूनही शासकीय दवाखान्यामध्ये सुधारणा नाहीये, मेडिकल कॉलेज आहे, त्याच्यानंतर विजयदुर्गचा रस्ता हा कोणाच्या नातेवाईकाकडे दिला तुम्ही म्हणालात? हा, विनोद तावडेंच्या नातेवाईकाकडे. त्याच्यानंतर MIDC उद्योग किती लोकांना मिळाले इकडे? कोणालाच नाही. आणि इकडे छातीटोक काय सांगतायत, आणि मी हे करणार. हा वचननामा मी थोडक्यामध्ये माझ्या खिशात ठेवलाय आणि त्या एवढ्या खिशातल्या वचननाम्यात सुद्धा मी म्हटलंय की मी रिफायनरी जी बारसूला आहे ती होऊ देणार नाही, ती मी रद्द करणार. नाणार तर घालवलाच, ते माझं वचन होतं. आणि बारसू सुद्धा मी तिकडे लोकांचा विरोध आहे ना, मी लोकांच्या विरोधात काही होऊ देणार नाही, हे माझं वचन आहे. आणि हे लोक हे सांगतायत की आम्ही रिफायनरी आणू, आम्ही रोजगार देऊ. अहो तुमचं काय जातंय? तुमचे बंगले इकडे आणि परदेशामध्ये सगळीकडे असतील, इथल्या लोकांनी जगायचं कसं? पर्यावरणाचे सगळं संपूर्ण नाश करायचा, खाणी करायच्या, खोदकाम करायचं आणि विकासाच्या नावाखाली तुम्ही संपूर्ण माझं कोकणचं पर्यावरण सगळं हिरवगार छान कोकण आहे हे सगळं मारून टाकायचं. याला मी विकास मानायला तयार नाही आणि असा विकास मी होऊ देणार नाही. मी कोकणच्या लोकांना वचन देतोय की पर्यावरणाचं रक्षण करून तुम्हाला रोजगार मिळेल असा विकास मी कोकणचा करून दाखवेन, असा विकास करेन. आणि याच्यामध्ये ज्या आपण गोष्टी दिलेल्या आहेत, एक तर सगळ्या महिला इकडे आल्या आहेत, आहे ठीक आहे, एक 1500 रुपये त्यांना दिले जात आहेत. आपण म्हणतो 3000 देऊ, कारण 1500 मध्ये काहीच होत नाही. 3000 मध्ये सुद्धा तसं काही होईल असं वाटत नाही, कारण महागाई एवढी जोरात वाढते की 14 साली गॅस सिलेंडरचा भाव काय होता आणि आता किती आहे तो बघा. बरं, काही गोष्टी आपल्याला कळतच नाही, त्याचे फटके पडल्यानंतर कळतायत. आता रुपयाचा भाव एवढा खाली गडगडत चाललेला आहे आणि डॉलर एवढा वाढलाय की पुढच्या काही दिवसामध्ये आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही कोलमडेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि म्हणून आपण जे पुढचं वचन देतो आहोत की महिलांना सन्मानाने, जसं हे करतायत की 1500 दिले म्हणजे तुम्ही आमच्या नोकर झालात, असं नाही. ही महाराष्ट्राची महिला आहे, माता भगिनींचा सन्मान राखला गेलाच पाहिजे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. तर महिलांना तर त्यांचा मान देऊच आणि अर्धमुर्ध नाही करणार. एसटी मधनं संपूर्ण मोफत प्रवास आम्ही त्यांना देणार आहोत, महिलांना मोफत प्रवास. कारण महिला ही घरचा आधार आहे, तिच्यावरती घर चालतं. महिला ही महत्वाचा आधार आहे. आणि त्याचबरोबरीने 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव सुद्धा आपण स्थिर ठेवून दाखवणार आहोत. हे म्हणा, असं काहीतरी बोला ना आणि करून दाखवा. आता यांना कळते लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर ही लोकसभा पण आपण जिंकायला पाहिजे होती. मला रुखरुख लागलेली आहे, नक्कीच लागलेली आहे. आणि म्हणून मी तुमच्याकडे हक्काने आलेलो आहे की लोकसभेतला इथला पराभव माझ्या जिवारी लागलेला आहे. कोकणामध्ये शिवसेनेचा पराभव करणारा अजूनही कोणी जन्माला आलेला आहे असा माझा विश्वासच नाहीये, मुळी होऊच शकत नाही. पण शिवसेना जे संपायला निघाले त्या भाजपला मला विचारायचंय की अहो तुम्ही शिवसेना संपवण्याच्या नादामध्ये मूळ भाजप तरी शिल्लक ठेवलाय का कोकणामध्ये? आहे कोणतरी एक तरी भाजपवाला आहे? म्हणजे कोणे एकेकाळी आपली जेव्हा युती होती तेव्हा माधवराव भंडारी होते, त्याच्यानंतर जेव्हा आपलं बिनसलं तेव्हा माधवराव भंडारी आपल्यावरती टीका करायचे. मी काय म्हणायचो, ठीक आहे माधवराव टीका करतात ना, करू द्या, निदान हा भाजप आणि संघाचा कट्टर तरी कार्यकर्ता आहे. आता माधव भंडारी सुद्धा कुठे गेले काही माहित नाही आणि भलतेच सगळे उपरे यांच्या डोक्यावरती बसलेत आणि आपल्यावर म्हणजे शिवसेनेवरती टीका करायला सुद्धा यांना बाजार बुणगे लागतात. आणि काय तुमचं कोकणचं कल्याण करणार? हे फक्त स्वतःचं आणि स्वतःच्या पोरांचं आणि पुढच्या पिढ्यांचं हे कल्याण करतायत, बाकीच्यांची सगळी विल्हेवाट. आणि त्याच्यासाठी मी आज आलेलो. बाकीच्या गोष्टी ज्या आहेत जसं काजूला हमी भाव, त्याच्यानंतर तुम्ही काय म्हटलं आणखीन, सिंचनाचे प्रकल्प, काजू आंब्याला हमखास भाव, मुंबई गोवाचा हायवे, गगनबावडा रस्ता, सिंचनाचे प्रकल्प, आणखीन हे सगळे प्रलंबित प्रश्न मार्ग हे लागणार, नरडवे धरण. एवढे वर्ष हे करतायत. अहो तुम्ही तिकडे मंत्री होतात, खासदार होतात, मधली 2.5 वर्ष जर का सोडली तर जवळपास गेली 7.5 वर्ष आणि 10 वर्ष केंद्रामध्ये भाजपची तर आहेत. मग भाजपची एवढी सत्ता केंद्रात असताना
डबल इंजिनापैकी एक इंजिन तर तुमचं 10 वर्ष तिकडे सत्तेवर होतं, अजून माझ्या कोकणाचा विकास का झाला नाही? मी येताना सावंतवाडीमध्ये गेलो होतो आणि सावंतवाडीमध्ये सुद्धा ते आपले ड्युटे बोलले केसरकर. म्हणजे माणसं किती निर्ढावलेली असतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर आपण तिकडे पाहणी करायला गेल्यानंतर हे बापलेख जसे शिवद्रोही, महाराष्ट्रद्रोही, हेच मी त्यांना म्हणतोय, हे महाराष्ट्रद्रोही आहेत. जे भाजपची चाकरी करतायत आणि माझा महाराष्ट्र लुटून गुजरातला नेणाऱ्याला मदत करतायत, ते सगळे महाराष्ट्रद्रोही आहेत. हे मध्ये आले होते. अरे काय तुमचा संबंध? आम्ही कुठे तुमच्याशी लढायला आलो होतो? एक तर लढायच्या लायकीचे तुम्ही नाहीच आहात, पण तिथे तुम्ही आमच्या आडवे आलात. आणि तिथले सावंतवाडीचे दुसरे ते नतद्रष्ट, मी त्यांना नतद्रष्ट का बोललो? कारण त्यांनी सांगितलं की वाईटातून काहीतरी चांगलं होतं, महाराजांचा पुतळा पडला, आणखीन काहीतरी चांगलं होईल. त्यानं जोडे नाही मारायचे तर दुसरं काय मारायचं? जो आपण मोर्चा काढला होता जोडे मारो, कारण हे असं सगळं बोलतात. अरे महाराजांचा पुतळा पडलाय, महाराजांचा पुतळा पडला होती, त्यातून चांगलं होईल बोलतोयस तू? महाराजांचा पुतळा पडला म्हणून चांगलं नाही होणार. केसरकर जेव्हा पडेल तेव्हा या कोकणाचं चांगलं होईल. हा इथला त्यांचा देवटा जो गुंडगिरी करतोय, पलीकडचा त्यांचा गुंडगिरी करतोय, हे जेव्हा पडतील तेव्हा माझ्या कोकणाचा विकास होईल. आणि लोकसभा एकदा महाराष्ट्र जिंकला की मग दिल्ली सुद्धा हलते की नाही ते तुम्ही बघा. दिल्ली सुद्धा, इथला महाराष्ट्र जो काही भूकंप करेल त्याचे तडे यांच्या दिल्लीच्या तख्ताला जाणार आहेत. दुर्दैवाने जे काय आपलं लोकसभेमध्ये पराभव झाला, त्याचा वचपा, त्याचा सोड मला तुमच्याकडनं इथे उगवून पाहिजे. करणार आहात नक्की? मग संदेशला निवडून द्यावं लागेल. निशाणी काय? मग इकडे संदेश, तिकडे राजन तेली आहे आणि पलीकडे आपला वैभव आहे. वैभवसाठी मी आता पलीकडे चाललेलो आहे. आणि इथल्या या विजयाची जबाबदारी मी सगळ्या सभेमध्ये सांगतो की हा वचननामा माझा आहेच. ही एवढी वचनं मी तुम्हाला देतोय. मग ही पूर्ण जर का करायची असतील किंवा पूर्ण व्हावी अशी तुम्हाला वाटत असतील, जसं ह्याच्यात आणखीन एक वचन माझं आहे की मुलींना ज्याप्रमाणे मोफत शिक्षण दिलं जातंय तसंच मी माझ्या महाराष्ट्रातल्या मुलांना सुद्धा मोफत शिक्षण देणार, नक्की देणार. जीवनावश्यक वस्तूंचे भाव 5 वस्तूंचं शेतकऱ्यांचं नुकसान होऊ न देता हे स्थिर तर ठेवणार. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणार. अशा अंगणवाडी सेविकांना सुद्धा मानधन वाढवून देणार. बऱ्याच गोष्टी मी करणार, त्याची हमी मी घेतोय. पण हे करून व्हायला पाहिजे असेल, तुम्हाला करून घ्यायचं असेल तर मी जशी अनेक वचनं देतोय तसं तुम्ही मला एकच वचन नाही देऊ शकत. काय वचन? मशाल. आणि हा विजय एवढा दणदणीत झाला पाहिजे, हा विजय एवढा दणदणीत झाला पाहिजे की आता आपल्या इकडे काही चालत नाही, आपली डाळ शिजत नाही, मोदी गॅरंटी चालत नाही. हा संदेश दिल्लीला पोहोचला पाहिजे. म्हणजे आता हा संदेश विधानसभेत पोहोचला पाहिजे, पण विजयाचा संदेश हा दिल्लीत पोहोचला पाहिजे. आणि मला खात्री आहे तुम्ही एवढ्या दुपारचे तुळशीचं लग्न असताना सुद्धा केवळ माझ्या प्रेमासाठी इथे आलात. जास्त वेळ तुम्हाला मी खोळंबून ठेवणं योग्य नाही, कारण पुन्हा वैभवकडे सुद्धा तुमच्यासारखीच लोक माझी वाट बघत असतील. मी इथल्या विजयाची जबाबदारी तुमच्यावरती सोपवतो आणि पुढच्या तिथल्या विजयाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यासाठी तूर्त मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.